28च आहेत. 24च आहेत वाटतं ना. 28 आहेत श्लोक. 28 आहेत का? बरं, चालेल. हा. हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा लेवल 2 चा अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये आपण अध्याय 16वा दैवासुर संपत विभाग योगचं अध्ययन करत आहोत. तर प्रथम आपण मंगलाचरणने सुरुवात करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये नमः। ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सर्वांना। सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा शब्दामध्ये भगवद्गीता समजावून सांगितली आणि त्यामुळेच आपण हे भगवद्गीतेचं ज्ञान आपण ग्रहण करू शकलो। तर प्रथम त्यांचे आशीर्वाद घेऊन वर्गाला सुरुवात करूया। श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामानिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम करूया, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्यासाठी बनवला आणि झूमद्वारे आपल्या सर्वांना उपलब्ध करून दिला, त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकत आहोत। अन्वया माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली। तसेच इस्कॉनच्या सर्व टेक्निकल टीमचे धन्यवाद, ज्यांच्या सहकार्यानेच आपल्याला अभ्यासक्रम घेणं शक्य असतं। उपस्थित असणाऱ्या सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत। आपण अध्याय 16वा बघतोय आणि आपण या दैवासुर संपत विभाग योग असंच अध्यायाचं नाव आहे। तर यामध्ये आपण आसुरी प्रवृत्तीची लक्षणं जाणून घेतली आहेत, आसुरी गुण बाळगल्याने होणारे परिणाम आपण जाणून घेतले मागच्या वेळेला। आता एवढा भर कृष्णांनी या आसुरी गुणांचं वर्णन करण्यासाठी का दिला, तर या गुणांपासून आपल्याला आपला बचाव करायला हवा। हे गुण आपल्याला घट्ट बंधनामध्ये अडकवतात आणि परिणामी निम्न योनीमध्ये जन्म घेऊन आपल्याला कष्ट भोगावे लागतात, अशी सूचना पण म्हणजे धोक्याचा इशारा आपल्याला कृष्णांनी दिला। पण दैवी गुण हे मात्र मोक्षदायक असतात, प्रगतीला सहाय्यक असतात। आता कृष्ण भावनेचा साधक म्हणून हे गुण, दैवी गुण आपल्याला जोपासले पाहिजे आपल्यामध्ये, आणि हे गुण आपल्यामध्ये यावेत म्हणून आपल्याला अशा भक्तांचा संग केला पाहिजे ज्यांच्यामध्ये हे गुण उपस्थित आहेत, ज्याला आपण साधू संग म्हणतो। तर साधू म्हणजे काय की कोणी भगवी वस्त्र घात एक मिनिट हं. तर साधू म्हणजे काही कोणी भगवी वस्त्र घातलेला संन्यासी किंवा ब्रह्मचारी असं नाही, म्हणजे ज्याची वेशभूषा साधूची आहे असा नाही। तो जो गुणांनी आचरणाने असा व्यक्ती साधू आहे। मग कोणी प्रल्हाद महाराजांच्या सारखा लहान मुलगा पण हा असू शकतो, किंवा कोणी असे गुण असलेली ही एखादी स्त्री पण असू शकते। साधू म्हणजे दुसऱ्यातलं जे काही उत्तम आहे, जे सत्व आहे, ते वाढीस लावण्याची क्षमता असलेला व्यक्ती। जशी आता ध्रुव महाराजांची माता होती बघा, सुनिधी, ज्यांनी म्हणजे जिने त्यांच्यामधल्या चांगल्या गुणांना हेरलं, आणि सावत्र सुरुची, जिने त्यांच्यामध्ये क्रोध जागृत केला। तर आता हम्म, आपण जाणून घेतलं की दैवी आणि आसुरी गुण किंवा ह्या वृत्ती या हम्म. दोन्ही आपल्यामध्ये आहेत, म्हणजे एकाच व्यक्तीमध्ये आहेत। हो. पण दैवी गुण बाळगून वाढीस लावले पाहिजेत आणि आसुरी वृत्ती आपल्याला आपल्यामधून काढून टाकायला हवी। जसे भक्त हनुमान हे दैवी गुणांनी युक्त आहेत, पण रावण कसा आहे, आसुरी गुणांनी युक्त होता। पांडवांकडे जी संपदा आहे ती दैवी संपदा किंवा दैवी गुण आहेत, पण कौरवांकडे आसुरी संपदा आहे।
दैवी संपदेचा लक्षण म्हणजे सेवावृत्ती असते आणि आसुरी संपदा म्हणजे भोगवृत्ती आली तिथे. तर हम्म, सर्व म्हणजे जे गुरु साधू शास्त्र यांचा आपण आधार घ्यायचा किंवा आश्रय घ्यायचा असं म्हणतो ना, ह्याचं कारण म्हणजे आपल्यातली सेवावृत्ती कशी वाढेल हे आपल्याला मार्गदर्शन करतात. भोगवृत्ती कशी जाईल याचंही मार्गदर्शन करतात. तर जेव्हा 100% आपल्यामध्ये सेवावृत्ती येईल तेव्हा आपण भगवत धामामध्ये जाणं आपलं निश्चित होईल. पण आत्ता आपल्यामध्ये सेवावृत्ती आणि भोगवृत्ती यांचं मिश्रण आहे. म्हणजे दैवी आणि आसुरी संपत्ती आपण म्हटलं ना एकाच व्यक्तीमध्ये आहे. तर हम्म, हे गुरु असतात, साधू असतात, हे काय करतात तर आपल्यामधली ही जी दैवी संपदा आहे ना, सेवावृत्ती ती वाढीस लावतात. म्हणजे टू ब्रिंग आउट द बेस्ट म्हणतात ना आपण, तसं काम करतात. तर हम्म, हे जे हा सामान्य गुण नाही आहेत, हे म्हणजे हे अति उत्कृष्ट आपल्यामधलं जे आहे ना, हम्म, तेच बरोबर वाढीस लावायचं हे कार्य ते करू शकतात. जे 13व्या अध्यायामध्ये आपण 20 गुण जाणले होते बघा, निरहंकार, क्षमाशीलता, सहनशीलता, सत्यवचन, अहिंसा वगैरे इत्यादी. तर हे सर्व उत्कृष्ट गुण गुरु आणि साधू यांच्या संपर्कामुळे आपण वाढवू शकतो. गुरु आणि साधू हे आपल्याला भगवंतांकडे वळवतात. म्हणजे आपल्या जीवनाची दिशा ते भगवंतांकडे घेऊन जातात. जसं आता ही ध्रुव महाराजांची माता सुनीती ने त्यांना काय सांगितलं की तू वनात जा आणि तपस्या कर आणि श्री विष्णूंची प्राप्ती कर. तसंच नारद मुनी, त्या हिरण्यकश्यपूची पत्नी म्हणजे कयादू, पोटात प्रल्हाद असताना त्याच्यावरती त्यांनी संस्कार केले. तर ज्यामुळे प्रल्हाद महाराज हे अत्यंत शुद्ध असे भक्त झाले. किंवा विदुराने धृतराष्ट्राला त्याच मार्गावरती नेलं की वनात जाऊन श्री विष्णूंचा तू तू ध्यान कर म्हणून. तर म्हणजे साधू ही अशी व्यक्ती आहे, मग स्त्री असेल, पुरुष असेल, लहान मुलगाही असू शकेल, जी सेवा भावना तुमच्यामध्ये जागृत करते आणि त्याद्वारे तुम्ही कृष्णांच्याकडे जोडले जाता, त्यांचा कृष्णांचा भक्त बनता. तर हा दैवी गुणांनी युक्त असतो साधू, म्हणून त्यांचा संग केल्याने हेच दैवी गुण आपल्यामध्ये प्रकाशित होऊ शकतात. तर हे त्यासाठी भक्तांचा संग हा खूप महत्वाचा सांगितला जातो. आता म्हणजे आपण म्हटलं जसं मागच्या वेळेला की आपल्याला हे दैवी गुण म्हणजे अधिक स्पष्टपणे आपल्याला सर्व शुद्ध भक्तांमध्ये, संतांमध्ये दिसून येतात. अत्यंत संवेदनक्षम असे असतात. आणि आसुरी वृत्तीचं लक्षण आहे संवेदन शून्य असणं, बधीर असणं. दुसऱ्याचं दुःख पाहून जो दुःखी होतो तो संत, इतरांचं सुख पाहून आनंदी होतो तोही संत. त्याला द्वेष नाही, आनंदच असतो इतरांच्या सुखाबद्दल. आणि दुसऱ्याच्या दुःखामध्ये सहभागी होऊन तो त्याचं दुःखही कमी करू शकतो. असुरी वृत्ती काय आहे, दुसऱ्याच्या दुःखाला कारणीभूत ठरणारी आहे. दुःख दूर करणं तर दूरच राहिलं. पण मूर्तिमंत करुणा ज्यांच्यामध्ये दिसली जाते ते म्हणजे शुद्ध भक्त. जसं तुकाराम महाराजांचा अभंग आहे ना, की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. तर म्हणजे हे दैवी प्रकृतीच्या व्यक्तीचं लक्षणच त्यांनी सांगितलंय. श्रीला प्रभुपादांचंही आपण उदाहरण घेतो, त्यांनी जे हिप्पींसाठी कार्य केलं ते पण याचंच उदाहरण आहे. जो दुःखात आहे त्याच्या मदतीला जे धावून जातात ते शुद्ध भक्त आणि त्यांच्याचकडे ही दैवी संपदा असते. आता सामान्य मनुष्याचं मात्र असं नसतं बघा. सामान्य मनुष्य पोट भरलेल्यालाच आग्रह करून जेवायला घालतो. कोणी अगदी नाही म्हटलं असू द्या तरी आपण म्हणतो की नाही नाही घ्याच अजून. तर हे नको म्हटलं तरी आग्रह करणारी असतात लोक. पण घरामध्ये जी काम करणारा कोणी सेवक असेल त्याची मात्र ते काळजी करत नाहीत तेवढी. तर हा असा व्यवहार म्हणजे कुठेतरी मग आसुरी प्रवृत्तीत दिसून येते. आणि या उलट व्यवहार हा दैवी प्रकृतीचा असतो. मदत असते करतात ते निरपेक्ष करतात. हा अत्यंत साधेपणाने राहतात, साधा सरळ व्यवहार, शांत समाधानाने जीवन जगतात. जसं आता ऋतूमध्ये आपण म्हटलं, वसंत ऋतू हा अत्यंत श्रेष्ठ मानला जातो. कसं सर्वत्र फळं फुलं वगैरे वनस्त्री फुलते. मग जाताना वसंत ऋतू घेऊन जातो का आपल्या बरोबर हे सगळं? नाही, तो आपलं कार्य करतो, सर्वत्र बहर फुलवतो. तसेच चंद्र आहेत, सूर्य आहेत, वृक्ष आहेत, हे सतत देत राहतात. तर सर्व भगवंतांच्या शक्ती आहेत आणि त्यामुळे देत राहणं हा त्यांच्यामध्ये गुण आहे. तसंच पूर्णपणे शुद्ध कृष्ण भावना भावित झालेला व्यक्ती हा सर्वांना देत राहतो आणि आपल्या आचरणातून इतरांच्या पुढे प्रेरणा
ठेवतो. तर अशा प्रकारे दैवी गुण असलेल्या व्यक्ती सर्व ऐश्वर्य जरी प्राप्त केली तरी मात्र त्यातून तो अलिप्त असतो. कारण ही सर्व ऐश्वर्य ही भौतिक स्वरूपाची आहेत, नश्वर स्वरूपाची आहेत, तात्पुरती आहेत हे तो जाणतो. त्यामुळे त्यांच्याकडे तो आकर्षिला जात नाही. दुसरं महत्वाचं म्हणजे असा व्यक्ती या गुणामुळे कृष्ण भावनेशी जोडला जातो आणि कृष्णांबरोबर जोडला गेल्याने सुख प्राप्त करत असतो. ज्या सुखाच्या पुढे भौतिकातली सुख त्याला आता गौण वाटू लागतात. तर कृष्ण भावना ही अशी गोष्ट आहे, अशी वस्तू आहे की जी प्राप्त केली असता इतर कुठलीही गोष्ट आता मिळवायची राहत नाही. म्हणजे एवढी याहून श्रेष्ठ आणि याहून अधिक शक्तिशाली अशी कुठलीही गोष्ट नाही, हे आपल्याला समजून घेता येतं. तर आज आता आपण पुढच्या श्लोकापासून सुरुवात करूया. 19वा श्लोक म्हणालात ना 19. माताजी? हो हो हा. हा. वाचता तुम्ही? हो. हरे कृष्ण. हा. मूढग्रहाणे तात ग्रहाणेत मनो यत् पीडया क्रियते तपः नाही परस्यो. माताजी, हरे कृष्ण. हरे. हा नाहीये बघा, हा ना. सॉरी. एक मिनिट. बोला का? कुठली? हो हो, 19वा श्लोक बघा बरं काय आहे. एक सेकंड, तर काहीतरी माझा हँग होतोय. तानहम द्विषितः क्रूरान संसारेषु हो नराधमान, हा आहे बघा. हो हो हो. एक मिनिट. हा. क्षिपायम एक मिनिट. क्षिपामि अजस्त्रम अशुभानां हा. तानहं. आसुरीं हा तानहम. हा बरोबर बरोबर आहे. बरोबर आहे. सॉरी. हा. हरे कृष्ण. आपला आधीचा अहंकारम ते झाला ना, तो झाला तो 18. झाला, 18 हा पर्यंत हा. पूर्ण केले. हा. हो हो. हरे कृष्ण. तानहन्विषत क्रूरान संसारेषु नराधमान क्षिपाम्यजस्रमुषुन्भान असुरी वेश योनिषु. हरे कृष्ण. जे द्वेषी, क्रूर आणि नराधम आहेत त्यांना मी चिरकालासाठी भवसागरामधील विविध आसुरी योनी टाकीत असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा आता इथे काय म्हणतात कृष्ण, की जे द्वेषी आहेत, क्रूर आहेत आणि नराधम आहेत. नराधम म्हणजे माणसांमधले अत्यंत अधम असे. हम्म, आणि कसं आहे, ते पशुतुल्य जीवन जगणार आहेत. भागवतम मध्ये अशा लोकांचं वर्णन द्विपाद पशु. हम्म, द्विपाद म्हणजे काय, दोन पायांचे. आणि हम्म, पशु का, कारण त्यांचं आचरण पशुसारखं आहे. तर हम्म, त्यांना कृष्ण म्हणतात मी आसुरी योनीमध्ये टाकत असतो. हम्म, कुत्रा, डुक्कर हम्म, इत्यादी योनींची नावं म्हणजे उल्लेख श्रीला प्रभुपादांनी तात्पर्यामध्ये केलेला आहे की अशा योनीमध्ये कृष्ण त्यांना जन्माला घालतात. तर हम्म, अशा अनेक नीच योनींमध्ये असे लोक जन्म घेतात, मृत्यू पावतात, परत जन्म घेतात, परत मृत्यू पावतात. हे चक्र सुरूच राहतं. एकापेक्षा एक नीच आणि निम्न योनींमध्ये त्यांना जन्माला घातलं जातं. कारण त्यांनी मानव जन्मामध्ये भगवंतांना मानलं नाही, भगवंतांच्या आदेशांचं पालन केलं नाही, आसुरी गुणांच्या प्रभावाखाली चुकीच्या कर्मांमध्ये त्यांनी गुरफटून घेतलं. हम्म, भगवंतांनी आपल्याला मनुष्य योनीमध्ये का जन्माला घातलं आहे याचा हेतू पण आपण समजून घेतलेला आहे. तर या मानवी शरीरात जी संधी मिळते ती हम्म, तर कुठल्याही शरीरात आपल्याला प्राप्त होत नाही. मग हम्म, त्यासाठी वैदिक ज्ञान घेऊन आपल्याला हृदयशुद्धी करावी लागते, आध्यात्मिक गुरूंच्या बरोबर जोडून घ्यावं लागतं. तेव्हाच हे ज्ञान प्राप्त करून आपण भगवत धामाकडे अग्रेसर होऊ शकतो. पण या विरुद्ध कार्य हे आसुरी वृत्तीचे लोक करताना दिसतात. हम्म, शास्त्रज्ञांनी, वैज्ञानिकांनी लावलेले अणुबॉम्ब इत्यादीचे शोध हे याचंच उदाहरण आहे. या अणुबॉम्बाच्या वापराने किती लोक मारले जातील आणि अकारण मृत्यू होईल. पण हम्म, आता हे आसुरी लोक या जीवन दान तर देऊ शकत नाहीत, पण संहारक, विनाशक अशा कार्यामध्ये आपली बुद्धी लावतात. आणि मृत्यूच्या नंतर मग निम्न आसुरी योनीमध्ये कृष्ण त्यांना टाकतात. प्राण्यांच्या शरीरात जन्म घेतल्यावर अर्थातच कृष्णांचं पूर्ण विस्मरण असतं, कष्टाचाच यातना जन्म किंवा भोग योनीच प्राण्यांचा जन्म म्हटला जाते. तर प्रत्येक जन्मी या निम्न शरीरात त्यांच्या कर्मांचे भोग ते जणू भोगतात. आणि असं भोगत असतानाच त्यांची पापकर्म धुतली जातात, म्हणजे भोगून ती संपतात. हम्म, आता असं करता करता त्यांचे अनर्थ प्रत्येक जन्मामध्ये कमी होत जातात, कारण आधीच्या जन्मात त्यांनी या पापांचं फळ भोगून संपवलेलं असतं. जसं आपण जय विजयची कहाणी ऐकली होती बघा, जे वैकुंठाचे द्वारपाल आहेत आणि त्याच्यामध्ये ज्यांना 4 कुमारांनी शाप दिला
की त्यांना आता पृथ्वीवर जाऊन असुर बनून जन्म घ्यावा लागेल. 3 जन्म त्यांचे पृथ्वीवर जाऊन त्यांना राहावे लागतील. तर पहिला जन्म म्हणजे हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यप म्हणून झाला. मग दुसऱ्या जन्मामध्ये रावण आणि कुंभकर्ण म्हणून ते जन्माला आले आणि तिसरा जन्म शिशुपाल आणि दंतवक्र असं म्हणून झाले. पण जेवढी आसुरी प्रवृत्तीची प्रबलता हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू मध्ये होती हम्म. त्यापेक्षा कमी रावण आणि कुंभकर्ण आणि त्याहून कमी शिशुपाल आणि दंतवक्रामध्ये होती. हम्म. तर या श्लोकामध्ये इथे कृष्ण म्हणतात ना की हम्म. असुरी प्रवृत्तीच्या लोकांना मी सतत आता वारंवार म्हणजे ह्या अशा योनीमध्ये जन्माला घालतो ज्याद्वारे ते आता त्यांचं पाप भोगू शकतील. आणि एकदा या प्राण्यांच्या शरीरामध्ये जन्म घेतला की हम्म. मात्र मनुष्याला सुटका नाही. म्हणजे एकदा मग तो त्या ह्याच्यामध्ये जोपर्यंत पूर्ण भोगणार नाही चित्त म्हणजे त्याची पापकर्म भोगून संपणार नाहीत यातना कष्ट त्याचे संपणार नाहीत हम्म. तोपर्यंत त्याला या प्राण्यांच्या नीच शरीरामध्येच जन्म घ्यावा लागेल. आता एक कथा तुम्हाला सांगते आणि मग आपण 20व्या श्लोकाकडे वळूया. तर इच्छा स्वातंत्र्य आणि कर्म आता हे जे असुरी लोक असतात आपण म्हटलं ना प्रवृत्तीच्या बळाखालीच ते कार्य करत असतात. आसुरी जे 6 गुण बघितले आणि त्यांच्या प्रभावामुळे या गुणांच्या प्रभावामुळे तशी तशी कर्म करतात आणि मग त्या कर्माचं फळही त्यांना भोगावं लागतं. तर महाभारताच्या अनुशासन पर्वामध्ये आलेली ही गोष्ट आहे. आणि भीष्मदेव जे होते ते आता युधिष्ठिर महाराजांचं सांत्वन करत होते आणि युधिष्ठिर महाराजांच्या हृदयाला मात्र काही भीष्मदेवांचे शब्द ऐकल्याने काही शांती प्राप्त होत नव्हती. युधिष्ठिर महाराजांना काय वाटत होतं की या युद्धामध्ये एवढी हानी जी झालेली आहे त्याला कारणीभूत मी आहे. एवढा अपराध माझ्याकडून झालेला आहे की अनेकांचे मृत्यू झाला त्याच्यामध्ये. अनेक राजे ते मग कोणाचा तरी ते पिता होते कोणाचे पती होते कोणाचा पुत्र होते त्या सगळ्यांचा मृत्यू झाला आणि हे अत्यंत घृणास्पद कार्याला मीच जबाबदार आहे. आता भीष्मदेव मात्र युधिष्ठिर महाराजांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करण्यामध्ये कर्माबद्दल समजावून सांगत होते आणि ते सांगताना त्यांनी एका वृद्ध महिलेची कथा सांगितली आणि जिचं नाव होतं गौतमी. आता ही महिला कशी होती वयाने तर वृद्ध होतीच पण अत्यंत शांत अशा स्वभावाची होती ज्याला आपण म्हणतो ना मॅच्युअर्ड होती अशी. तर एक दिवस तिच्या मुलाला साप चावला आणि त्याचा मृत्यू झाला. मग एक शिकारी हे सगळं बघत होता. या शिकाऱ्याचं नाव होतं अर्जुनका आणि या अर्जुनकाने पाहिलं की हा सापाने दंश केला आणि त्यामुळे या बालकाचा मृत्यू झाला. मग त्याने त्या सापाला पकडलं या शिकाऱ्याने एका दोरीने बांधलं आणि या वृद्ध महिलेसमोर आता घेऊन आला गौतमी समोर. आता अर्जुनका गौतमीला म्हणाला की हाच तो साप आहे ज्याच्या चावण्याने तुमच्या मुलाचा मृत्यू ओढवलाय. तुम्ही मला सांगा की या सापाचं मी काय करू मी याचे तुकडे करू का लगेच मला सांगा. तो असा उतावेळच होत होता. तर यावर आता गौतमी म्हणाली आपण काय समजून घेतलं ती शांत स्वभावाची होती. ती म्हणाली की नको याला तुम्ही मारू नका याला जाऊ द्या. माझ्या मुलाचा झालेला मृत्यू मी जर का नाही स्वीकारला आणि या सापाला मारण्याची अयोग्य कृती मी करून बसले तर हे बरोबर होणार नाही. या सापाला मारून काय माझा मुलगा आता परत येणार नाहीये. त्यावर शिकारी म्हणाला की तुम्ही जे काय म्हणताय ना हे ज्ञान उच्च लोकांमध्ये राहण्यासाठी योग्य आहे पण इथे हे बरोबर नाही. आपल्याला इथे आपल्याला कोणी हानी पोचवली तर त्याला हानी पोचवल्याशिवाय आपल्याला बघा शांती मिळू शकणार नाही. माझं म्हणणं ऐका मी या सापाला मारून टाका म्हणजे मारून टाकण्याचा तुम्ही मला आदेश द्या बघा तुमचं दुःख एकदम हलकं होईल. आता शिकाऱ्याने जे काही सजेस्ट केलं त्याच्यावरती गौतमीने मान्य केलं नाही. गौतमी म्हणाली की मी काही तरुण नाहीये म्हणजे अशा भावनांच्या आहारी जाऊन कुठला निर्णय घ्यायला. मी अनेक प्रसंगांना सामोरी गेलेली एकाहून एक कठीण असे प्रसंग माझ्या समोर आले पण मी नेहमी धर्माने सदाचाराचं पालन केलेलं आहे आणि क्रोधात येऊन असं कुठलंही अधार्मिक कार्य मी केलेलं नाहीये. तर या सापाला तू मुक्त कर. पण शिकारी अशा प्रकारे विचार करत नव्हता. म्हणजे तो धर्माचरणाचा लाभ आता काय जो भविष्यात मिळेल पण आत्ताच्या या क्षणाला तुम्हाला दुःख होतंय ना त्याचं काय असं तो म्हणू लागला. म्हणजे शत्रू जर का ताब्यात आला असेल तर त्याला मात्र मारूनच टाकायला हवं. तर तुम्ही या सापाला मुक्त करा म्हणून सांगताय पण याला मी मुक्त केलं तर तो अनेकांना दंश करेल अनेकांचा मृत्यू ओढवेल तर हे सापाला सोडणं काही योग्य राहणार नाही असं तो सांगत होता. तुम्ही भविष्याचा धर्माचरणाचा विचार करणं थांबवा आणि मला आदेश द्या या सापाला मारण्याचा. परत एकदा आता गौतमी सांगते त्या शिकाऱ्याला अर्जुनकला की या सापाला मारून मला माझा मुलगा जिवंत होणार नाही परत जाऊ दे याला मुक्त कर.
आता हे ऐकून ही चर्चा जी चाललेली असते गौतमी आणि या अर्जुनका नावाच्या शिकाऱ्यामध्ये, ती सगळं तो साप ऐकत असतो, त्याला दोरीने बांधलेला असतो. मग तो आता साप म्हणतो की अरे शिकारी, यामध्ये माझा काय दोष आहे? मी मृत्यूच्या आदेशामुळे ही कृती केली, मी काही स्वतंत्र नाही, माझ्या इच्छेने किंवा क्रोधाने मी या मुलाला दंश केला नाही, मृत्यूमुळे हे सर्व झालं, त्यामुळे दोष सर्व मृत्यूचा आहे. आता यावर तो शिकारी असतो, तो काय म्हणतो की साप, तू म्हणतोयस की मृत्यूला दोष देतोयस, पण मग आता कोणी एखाद्याच्या हाताखाली काम जरी करत असेल तर त्या कामाची जबाबदारी तुमच्यावरही आहे, कारण या कामामध्ये तुझाही वाटा आहे, हे बोलून तुम्ही अशी जबाबदारी तुझी झाडून तू मोकळी होऊ शकत नाहीस. आता हे सर्व चर्चा सुरू असताना मृत्यू तिथे येतो आणि तो म्हणतो की अरे सापा, मला काळाने प्रवृत्त केलं, ज्या काळाच्या अधीन सर्व विश्व आहे, या जगामध्ये जे काही आहे ते काळाच्या प्रभावाखाली आहे, काळाच्या प्रभावाखाली लोक जन्म घेतात आणि मरतात. तर त्यामुळे तू तू मला कसा जबाबदार ठरवतोस? मी जर का जबाबदार आहे असं तुझं म्हणणं आहे, तर मग तूही जबाबदार आहेस. आता यावर साप म्हणतो की बघ मृत्यू, मला तुला काही मी तुला दोष देत नाही, तुझ्या प्रभावामुळे हे कृत्य केलं हे मी सांगू शकतो, आणि काळाची चूक होती का नव्हती हेही मला माहिती नाही, पण माझी चूक मात्र नाहीये. आता ही सगळी चर्चा सुरू आहे, आता तिथे काळ पण प्रगट होतो. त्याने मृत्यू, साप, शिकारी अर्जुनक याला उद्देशून आता काळ बोलतो. काळ म्हणतो की या मृत्यूचं कारण मी किंवा तुम्ही नसून याचं कर्म आहे, याच्या मृत्यूसाठी तेच जबाबदार आहे. आपण सगळेजण कर्माच्या अधीन आहोत. जसं प्रकाश आणि सावली हे कसे एकत्र असतात, तसे कर्म आणि कर्म करणारा एकमेकांशी जोडलेले असतात. त्यामुळे आपल्यापैकी कोणीही त्याच्या मृत्यूचं कारण नाही, तो मृत मुलगा स्वतःच जबाबदार आहे, त्याची कर्मच जबाबदार आहेत. आणि मग गौतमी त्यांना सांगते की म्हणजे माझ्या मुलाचं कर्म आणि माझं कर्म यामुळेच या मुलाचा मृत्यू झालाय. आता या सापाला मुक्त कर, त्याला जाऊ देत. आणि मग सापाला मोकळं केलं जातं. आणि मग काळ, मृत्यू आणि शिकारी आणि तो साप सगळे आपापल्या मार्गाने निघून जातात. आता ही गोष्ट सांगून भीष्मदेव युधिष्ठिर महाराजांना सांगतात की युद्धभूमीमध्ये मरण पावलेले जे काही सर्व राजे होते ते तुमच्या किंवा दुर्योधनाच्या कर्मामुळे मृत्यू पावले नाही, तर त्यांच्या स्वतःच्या कर्माच्या पालन करण्यामुळे ते मृत्यू पावलेले आहेत. आणि तेच इथे कृष्णांनी सांगितलं की हे आसुरी प्रवृत्तीची जी लोक आहेत त्यांच्या अनर्थामुळे तशा तशा प्रकारची ती कार्य करतात आणि परिणामी मग अत्यंत नीच योनी प्राप्त करतात आणि मग अधोगतीला प्राप्त होतात. तर हे आपल्याला हे आसुरी गुण आपण म्हटलं ना बंधनाला कारणीभूत होतात, तर हे बंधन कसं लागतं ते इथे आपल्याला समजून येतं या गोष्टीवरून. आता 20वा श्लोक बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आसुरीं योनिमापन्ना मूढा जन्मनि जन्मनि मामप्राप्यैव कौन्तेय ततो यन्त्याधमागतिम्. हरे कृष्ण. हे कौंतेया, आसुरी योनीमध्ये वारंवार जन्म प्राप्त करीत असलेले असे लोक कधीच माझ्याकडे येऊ शकत नाहीत. हळूहळू ते अत्यंत अधमगतीला प्राप्त होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भगवंत तर परम कृपाळू आहेत, पण असुरांच्या बाबतीमध्ये मात्र ते कृपाळू नसतात. आसुरी प्रवृत्तीच्या लोकांना भगवंत अनेक आसुरी योनींमध्ये म्हणजे नीच योनींमध्ये जन्माला घालतात आणि जोपर्यंत पापाचे भोग ते भोगून पूर्ण करत नाहीत तोपर्यंत अशा नीच योनीतच जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये ते फिरत राहतात. म्हणजे जसं आपण खूप खराब कपडे असतीलचं उदाहरण घेतलं होतं की आपटून आपटून धुतले तेव्हा त्यातला मळ बाहेर पडतो, तसंच हे एकाहून एक अशा नीच योनीमध्ये जन्माला घालून जेव्हा आपल्या पापकर्माची फळं भोगतात तोपर्यंत त्यांना असेच जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये राहावं लागतं. आता मनुष्याचा जन्म हा किती दुर्लभ असतो, म्हणजे भगवंतांना प्राप्त करण्यासाठीच हा मिळालेला असतो. कृष्ण भावनेशी जोडून आपण पुनर्जागृती करू शकतो, जे विस्मरण कृष्णांचं झालंय त्या गोष्टीसाठी. आणि कुठल्या जन्मी आपण तशी भक्तीमध्ये सुकृती एकत्र केल्यानेच तसा जन्म भगवंतांच्या कृपेने आपल्याला मिळतो मनुष्याचा, जिथून पुढे आपली अपूर्ण राहिलेली भक्ती आता पुढे सुरू राहू शकते. इथे म्हटलंय ना की ज्याचं आचरण अयोग्य असेल, म्हणजे ज्यांनी असुरी गुणांच्या प्रभावाखाली तशी कार्य केली असतील,
त्यांना डुक्कर, कुत्रा, चांडाळ अशा नीच योनींमध्ये जन्म मिळतो. आता बघा, भगवंत आहेत, त्यांच्यासाठी अशक्य काहीच नाहीये. ते असुरालाही देवता बनवू शकतात, पण तसं ते करीत नाहीत, कारण असुरांची तशी इच्छाच नसते. त्यांना असुर बनूनच राहायचं असतं. भगवंत कसं आहे, जशी ज्याची इच्छा असेल त्यानुसार फळ देतात. कृपा करायची असेल तर आपल्या भक्तांच्या द्वारे ते कृपा करतात. स्वतः प्रत्यक्ष कृपा न करतात, नेहमी भक्तांच्या माध्यमातून कृपा करतात. कारण कृष्णांना आपल्या भक्तांचा गौरव व्हावा, त्यांचं गुणगान व्हावं अशी इच्छा असते. मृगारीचं उदाहरण आपण बघितलं होतं, किती अयोग्य व्यक्ती होता, पण नारद मुनींची कृपा त्याच्यावर झाली. भगवंतांनी डायरेक्टली मृगारीचा उद्धार केला नाही, भक्ताच्या द्वारेच नेहमी कृष्ण म्हणजे त्या व्यक्तीवर कृपा करतात. आता भगवंत कसे आहेत, सर्वांकडे सम आहेत. जशी ज्याची इच्छा असेल तसंच ते फळ त्याला अनुरूप फळ त्याला देतात. भक्ताच्या इच्छेमध्ये हस्तक्षेप ते करत नाहीत. आता सत्वगुणी व्यक्ती असेल तर त्याला देवताची योनी प्राप्त होते. रजोगुणी असेल तर पृथ्वीवरतीच जन्म घेतो परत. तमोगुणी असेल तर मात्र आसुरी योनीमध्ये तो जन्म घेतो. म्हणजे हे भगवंत ठरवत नसून जीव त्याच्या कर्माने आणि इच्छेने पुढचं शरीर कुठलं प्राप्त करणार आहे हे तो ठरवत असतो. म्हणजे आसुरी योनीमध्ये कोणी आहे म्हणजे भगवंत त्याच्याकडे घृणा करतात असं नाही, पण आसुर म्हणून भगवंतांचा त्याने आश्रय प्राप्त केला तरच त्याच्यावरती ते कृपा करतात, त्याशिवाय करीत नाही. जो शरण येईल भगवंतांना त्याच्यावरच कृपा होईल. आता इतर जीवन निर्वाहाच्या ज्या गोष्टी आहेत, हवा, पाणी, अन्न, सूर्यप्रकाश, ही व्यवस्था भगवंत सर्वांच्यासाठी करतात. पण जी आपण म्हणतो ना कृपा, ती त्याच्यावरच केली जाते ज्याची तशी इच्छा असते. म्हणून तो भगवंतांच्या चरणाचा आश्रय घेतो. आता ज्याला भौतिकामध्येच रमायचं आहे, भगवंतांचं स्मरण करायचं नाहीये, तर भगवंत त्याला त्यांच्या विस्मृतीतच ठेवतात. त्यामुळे भौतिक भोग तो करीत राहील, कारण जीवाचीच इच्छा नाहीये स्मरण करण्याची भगवंतांची. पण जो आता भगवंतांचं स्मरण करतो त्याला मात्र भगवंत परमात्मा म्हणून हृदयात स्थित राहून आंतरिक प्रेरणा देतात पुढे प्रगती करण्याची, कारण त्या जीवाची तशी इच्छा आहे. म्हणजे बघा, जोपर्यंत व्यक्तीकडे ही सुकृती नसेल तोपर्यंत कृष्णाचं स्मरण होईल अशी बुद्धीच भगवंत त्याला देणार नाहीत. म्हणजे समजायला बघा, हे सूक्ष्म आहे गोष्ट जरा, पण आपण हे समजू शकतो की प्रत्येक जीवाचं जे स्वातंत्र्य आहे ना, सूक्ष्म स्वातंत्र्य ज्याला म्हणतो, त्याच्या आड भगवंत येत नाहीत. आता सर्व काही भगवंतच ठरवू लागले तर त्या सूक्ष्म स्वातंत्र्याचा अर्थ काय उरेल मग? तर सूक्ष्म स्वातंत्र्याचाच उपयोग करून जीव ही इच्छा करतो आणि मग भगवंत ती पूर्ण करतात. आता जर जीवाची इच्छा भगवंतांकडे येण्याची असेल तर एखाद्या वैष्णवाला, एखाद्या भक्ताला, अशा व्यक्तीच्या सान्निध्यात ते पाठवतात आणि त्याच्या संपर्काने मग ते जीवाला मदत करतात. असुर मात्र आपल्या स्वेच्छेने असुर बनतो आणि भक्तही आपल्या स्वेच्छेनेच भक्ती करतो, हे आपल्याला समजायला पाहिजे. म्हणजे जीवाची जशी इच्छा, त्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप, इंटरफिअर न करता भगवंत ते त्या जीवाला जे हवं ते देतात. आता थोडं अजून आपण सखोल गेलं तर आपल्याला समजतं की भौतिक जगामध्ये बघा मायाशक्तीचा प्रभाव असतो, पण ही मायाशक्ती आपल्या समोर केवळ प्रलोभन ठेवते. आपण ती पकडतो, मायाशक्ती आपल्याला पकडत नाही, पण आपण आपल्या इच्छेनेच त्या प्रलोभनांना घट्ट पकडून असतो. जसं आपण व्यसनांचं, मांसाहार किंवा जुगार, अनैतिक संबंध, हे जे सगळे म्हणजे पापकर्मांचं मूळ म्हटलं, ते आपल्याला बोलवीत नाहीत, आपण आकर्षित होतो. म्हणजे जीवाची इच्छा असते म्हणून तो आकर्षीला जातो, अन्यथा हे शक्यच नाही. आता हे आपल्याला समजायला पाहिजे. बघा, आता उदाहरण घेऊ की आपण मांसाहार जर का करीत नसलो तर आपल्याला तसं अन्न खाण्याची इच्छाही नसते. त्यामुळे आता कुठल्या हॉटेलात जिथे मांसाहारी पदार्थ मिळतात अशी मोठी पाटी जरी लावलेली असली आणि लोकांकडून चर्चा जरी ऐकलेल्या असल्या तरी अशा ठिकाणी आपण आकृष्ट होत नाही, आपण जातही नाही, कारण आपली इच्छाच नसते. म्हणजे प्रलोभनं जरी समोर असतील तरी आणि अनेक हॉटेल्स अशी असतील मांसाहारी पदार्थ देणारी, आपण तिथे वळत नाही. त्यामुळे हा अर्थ आपल्याला स्पष्टपणे समजू शकतो की जीव स्वतः मायाशक्तीला घट्ट पकडतो. जीवाची इच्छा नसेल तर मायाशक्ती निष्प्रभ ठरते अशा पुढे. ती दिलेली तिची प्रलोभनं जीवाला आकर्षित करू शकत नाहीत. पण जीवाची जर का इच्छा असेल तेव्हा मात्र तो त्या प्रलोभनांना घट्ट पकडतो. आता ही इच्छा या प्रलोभनापासून दूर राहण्यासाठी कशी होईल? जेव्हा मग व्यक्ती भक्तांचा संग करीत असेल.
तर हे समजणं त्यासाठी खूप महत्वाचं आहे की आता आपल्याला आजूबाजूला मायेची प्रलोभनं खूप आहेत. आपण त्या वाटेला जात का नाही आहोत? कारण आपली इच्छा होत नाहीये. पण जर का आपण भौतिकवाद्यांचा संग केला, त्यांच्या बरोबर वेळ घालवला, त्यावेळेला मात्र ह्या इच्छा आपल्यामध्ये येतील आणि इच्छा आल्या की त्याच्यावर कृती पण होईल. म्हणजे जीवाची जशी इच्छा तसं होतं. जो भौतिकवादी आहे, भोग करण्यामध्ये रममाण आहे, त्याला भक्ती देणार नाहीत आणि त्याला भौतिकामध्ये रममाण होण्याची साधनं देतील. आणि ज्या जीवाची इच्छा भगवत प्राप्तीची आहे, त्याला मात्र भक्तांचा संग देतील. त्यामुळे दैवी गुण आपल्यामध्ये आपल्याला आणायचे असतील आणि आसुरी गुण आपल्यातले कमी करावे लागतील त्यासाठी. तर हे म्हणजे निवड करण्याचं आपल्याला स्वातंत्र्य मात्र आपल्याकडे आहे. म्हणजे हे स्वातंत्र्य आपलं कोणी हिरावून घेऊ शकत नाही. अगदी मायाशक्ती पण आपल्याला भ्रमित करू शकते, पण हे स्वातंत्र्य हिरावून घेऊ शकत नाही. तर त्यामुळे हे जे असुर असतात ना, ते वारंवार असुरी संगच प्राप्त करतात आणि तसेच गुण मग ते आपल्यामध्ये बाळगतात आणि म्हणून भगवंतांची प्राप्ती करून त्यांना होऊ शकत नाही, कारण ही इच्छाच त्यांच्यामध्ये जागृत नाहीये. आता बघा, आपण म्हणतो ना, अनादिकालापासून आपण आसुरी वृत्तींमध्ये अडकले गेलेले आहोत. रजोगुण आणि तमोगुणाच्या प्रभावामुळे आपलं आकर्षण मायेकडे अधिक आहे. त्यामुळे भक्तांचा संग केला नाही तर कधीच भगवंतांकडे आपण ओढले जाणार नाही. आपल्याला काहीतरी कृष्णांची ओढ वाटते, म्हणूनच आपण वर्गाला येतो, तास दीड तास वर्गात बसतो, आठवड्यातून दोनदा हे करतो. म्हणजे आता हे शक्य का आहे? कारण एकमेकांना आपण हा भक्तांचा संग देत आहोत. आणि हे असं काय आहे तर आपण हे निश्चितपणे जाणत नाही, पण ही व्यवस्था कृष्णांची आहे. म्हणजे अनेक जन्मांची जेव्हा सुकृती एकत्र होते, त्याच वेळेला बघा आपल्याला कुठल्या माताजी, प्रभूजी यांचा संग प्राप्त होतो. ते जे काही सांगतात, ते बोलतात, ते आपल्याला आवडतं आणि मग आपल्याला आंतरिक प्रेरणा मिळते आणि मग जाणून बुजून स्वेच्छेने आपण वर्गाला येऊ लागतो. इथे वर्गाला येणारा तुम्ही विचारा बघा, प्रत्येक व्यक्ती कुठल्या ना कुठल्या तरी भक्ताच्या संपर्कामुळे कृष्ण भावनेशी जोडला गेलेला असतो. तर हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. तसंच आता हा प्रयत्न आपणही करू शकतो इतरांना भक्तीमध्ये आणण्यासाठी. अन्यथा भक्तांच्या माध्यमाशिवाय कोणी भक्तीमध्ये आला हे शक्य होत नाही, म्हणजे येऊच शकत नाही. दुसरी गोष्ट ही पण महत्वाची आहे की जे आसुरी प्रवृत्तीचे आहेत त्यांच्यामध्ये ही सुकृती आपण देऊ शकतो. जे अनर्थ आहेत म्हणूनच आसुरी प्रवृत्ती प्रभाव टाकते आहे, पण प्रत्येक व्यक्तीचा स्तर वेगळा आहे. म्हणजे त्यामुळे त्याला अलगदपणे प्रेमाने प्रयत्न करावे लागतात कृष्ण भावनेशी जोडण्याचे. अगदी सोपा प्रयत्न म्हणजे अशा व्यक्तींना कृष्णाचा प्रसाद खायला देण्याची व्यवस्था केली पाहिजे. अगदी व्यक्ती मांसाहारी जरी असला, कुठलाही तरी एक पदार्थ, म्हणजे जसं की आता फळ असेल किंवा खीर असेल कुठली किंवा अगदी दही असेल, हे तर तो खातोच. मग प्रथम तो पदार्थ कृष्णांना अर्पण करून त्या व्यक्तीला प्रसाद कसा मिळेल ही व्यवस्था आपण करू शकतो. बघा, स्त्रिया विशेष करून आईच्या भूमिकेत ज्या असतात ना, त्या आपल्या मुलांनी भाज्या, उसळ, डाळी वगैरे खावं म्हणून खूप प्रयत्न करतात. आणि अशा म्हणजे या प्रकारच्या गोष्टी मुलांना खायला आवडत नाहीत, पण शरीरावरती त्यांचे चांगले परिणाम होणार हे आईला माहिती असतं. मग ती आपले काय प्रयत्न थांबवत नाही. मग कधी डाळीचे पराठे बनवते, कधी भाज्या मिक्स करून थालीपीठ बनवते. म्हणजे कसं तरी कुठल्या तरी स्वरूपात हे पदार्थ मुलांच्या पोटात जातील हे तिचे प्रयत्न असतात. ही सुकृती जेव्हा एकत्रित होईल, स्थितीला, या स्तराला अनर्थ आणि आसुरी प्रवृत्ती प्रभावित असल्यामुळे आपल्यासारखा एखादा भक्त त्या व्यक्तीच्या संपर्कात असेल, मित्र म्हणून असेल, कौटुंबिक सदस्य, प्रयत्न सतत धैर्यपूर्वक अपयशाची काळजी न करता आपल्याला करत राहिले पाहिजेत. म्हणजे या आसुरी प्रवृत्तीच्या जीवाला जेवढी सुकृती एकत्र करण्यात आपण सहभाग देऊ शकतो ते केला पाहिजे आणि कालांतराने त्याला यश हे मिळणारच आहे. कारण कृष्ण भावना ही शाश्वत गोष्ट आहे बघा, केलेले प्रयत्न वाया जात नाही. तर हा प्रत्येक साधकाने प्रयत्न करू शकतो आपण. तर इथे आपल्याला हेच समजतं की आसुरी वृत्तीच्या लोकांच्या बाबतीमध्ये भगवंत कृपाळू नसतात, पण मनुष्य जन्म म्हणून जो मिळालेला आहे तो जर का आपल्याला सार्थकी लावायचा असेल तर कुठेतरी कृष्ण भावनेशी जोडून घेण्याचा प्रयत्न आपल्याला करता येतो. म्हणजे त्या माणसाने प्रत्यक्ष प्रयत्न जरी नाही केला ना, तर आपल्याद्वारे आपण अप्रत्यक्षरित्या त्याची सुरुवात करून देऊ शकतो प्रसाद खाऊन. आणि मग पुढे कृष्ण सगळं बघू शकतात, त्याचं कसं काय पुढे त्याचे जन्म होतील.
हं? आता 21वा. हरे कृष्ण. हो. हरे कृष्ण. त्रिविधं नरकस्येदं द्वारं नाशनमात्मनः कामक्रोधस्तथा लोभस्तस्मादेतत्रयं त्यजेत. हरे कृष्ण. काम, क्रोध आणि लोभ ही नरकामध्ये जाण्याची 3 द्वारे आहेत. प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने त्यांचा त्याग केला पाहिजे, कारण या तिन्हींमुळे आत्म्याचा विनाश होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता काम, क्रोध आणि लोभ ही 3 नरकाची द्वारं म्हटली आहेत. हम्म, काम म्हणजे काय? अनियंत्रित इच्छा, इंद्रिय तृप्तीच्या इच्छा. आणि या पूर्ण करताना मनुष्य कर्मबंधनात अडकत जातो. आता या इंद्रिय तृप्तीच्या इच्छा जर का भडकल्या तर त्या कधीही शांत होत नाहीत. आणि या पूर्ण करताना जर का बाधा उत्पन्न झाली तर मग मनुष्याला क्रोध होतो, क्रोध येतो. आणि क्रोधामध्ये आपण जाणून घेतलंय की कसं आहे, बुद्धिनाश होतो, चुकीचं कर्म करतो, मनुष्य परत बंधनात अडकतो. तसंच इंद्रिय तृप्तीच्या इच्छा जर का पूर्ण झाल्या तर आपण म्हटलं ना की आग शमत नाही, अजून पाहिजे, अजून पाहिजे, म्हणून मग लोभ उत्पन्न होतो. आणि हे करताना पण मनुष्य बंधनात अडकतो. तशा प्रकारे काम, क्रोध आणि लोभ हे मनुष्याच्या अधःपतनाला कारणीभूत होतात. अधःपतन म्हणजे प्राण्यांच्या शरीरात जन्म होणं, जिथे कृष्णाचं पूर्ण विस्मरण असेल. म्हणजे बघा, काम, क्रोध, लोभ हे आत्म्याला कृष्णांपासून खूप दूर नेऊन सोडतात. आणि आत्मा जेवढा कृष्णांच्या पासून दूर तेवढा तो अधिक दुःख भोगत असतो. तर हम्म, म्हणून काम, क्रोध आणि लोभ यांचा बुद्धिमान मनुष्याने त्याग केला पाहिजे असं कृष्ण म्हणालेले आहेत. हम्म, काम हे मूळ आहे. काम म्हणजे काय? अनियंत्रित इच्छा. तर कामच नसेल, विचार करा, असंख्य वासनाच नसतील तर क्रोधही नसेल आणि लोभही नसेल. तर म्हणून आपल्याला शास्त्र काय सांगतं की या कामाचं परिवर्तन आपल्याला प्रेमात करायला हवं. स्वतःच्या इंद्रिय तृप्तीची इच्छा न ठेवता कृष्णांना मी कसं प्रसन्न करेन ही इच्छा ठेवायला पाहिजे. आणि त्यामुळे मग हा बदल घडून येऊ शकतो. जसं आता आयुर्वेद मध्ये कसं 3 गोष्टी महत्वाच्या मानल्या जातात ना, वात, पित्त आणि हम्म. कफ. यांचं असंतुलन झालं की मग शरीरामध्ये वेगळ्या वेगळ्या व्याधी निर्माण होतात. तसंच हे काम, क्रोध आणि लोभ आहेत, यांचं काय म्हणतात, ते बिघडलं सगळं की मग त्याचा मनुष्यावरती परिणाम दिसून येतो. तर कृष्ण अनेकदा काम, क्रोध, लोभ वरती भगवद्गीतेमध्ये त्यांनी बोललेले आहेत. कौरव जसे चुकीच्या मार्गाने राज्य प्राप्त करू इच्छित होते, पांडवांना जंगलात पळवून लावायचं, हेच नाही तर त्यांचा विनाशच व्हावा अशी त्यांची इच्छा होती. सर्व जगावर काय राज्य करू ते आम्हीच करू, या अशा अशुद्ध भावनेचं कारण म्हणजेच हे अनर्थ आहेत, काम, क्रोध आणि लोभ. आणि काम तर हे सर्व पापांचं मूळ म्हटलं जातं. आणि क्रोधाला कामानुज, कामानुज म्हणजे कामाचा अनुज, अनुज म्हणजे लहान भाऊ. हम्म. जिथे काम आहे तिथे हा क्रोध आणि लोभ असणारच आहे. तर कौरव हे अत्यंत लोभी होते. सर्व राज्य बळकावण्याचा त्यांचा विचार होता. पण युधिष्ठिर महाराज कसे आहेत, दैवी प्रकृतीचे आहेत बघा. राजा बनले असते तरी त्यांनी दुर्योधनाला राज्य करायला निश्चित जागा दिली असती. आणि विशाल हृदयी, अजात शत्रू असं त्यांचं वर्णन केलं जातं. तर कौरवांना ते आपला बंधूच मानत असत. पण दुर्योधनाला मात्र लोभ असल्यामुळे मीच काय तो एकटा राजा अशी त्याची वृत्ती होती, जी लोभी वृत्ती म्हटली जाते. आणि या लोभाच्या मुळेच बघा अनेक म्हणजे देशांवरती दुसऱ्या देशांची आक्रमण होतात. जसं भारतावरती मुघलांचं आक्रमण झालं, ब्रिटिशांची सत्ता होती. म्हणजे दुसऱ्याची जमीन बळकावून स्वतःची करायची या हेतूनच झाली. हा सगळ्या लोभाचीच उदाहरण आहेत. हे धर्मयुद्धाच्या द्वारे कृष्ण हेच समजवत आहेत की जो अधर्माच्या बाजूने असेल, काम, क्रोध, लोभ ह्याच्या आहारी गेला असेल तर त्याचं मात्र पतन निश्चित आहे. तर नरकस्य द्वारम असंच म्हटलेलं वर्णन केलंय बघा. आणि एतत् त्रयम त्यजेत म्हणजे काय, या तिन्हींचा त्याग केला पाहिजे हे कृष्ण सांगतात. म्हणजे श्लोकामध्ये परिणाम पण सांगितला, धोक्याची सूचना दिली. आसुरी वृत्ती बाळगणाऱ्यांना नरकाची प्राप्ती होईल. आणि अशा आसुरी प्रवृत्ती बाळगल्याने मनुष्याची अधोगती तीव्रतेने नरकाकडे होते. मग जसं आपण उतारावरून म्हणतो ना, धोंडा घरंगळत येतो, मग तो धोंडा किती वेगाने खाली जातो, त्याचं पतन कोणी थांबवू शकत नाही. त्यामुळे आत्मा जेव्हा अशा नीच योनी प्राप्त करेल तेव्हा तो अत्यंत दुःखी असेल, कष्टात राहील. आणि ही गोष्ट सरळ सरळ समजायची आहे बघा. शुद्ध भक्त कृष्णांच्या जवळ म्हणून सुखी, आणि जेवढा नीच योनीत जन्म तेवढा तेवढा तो कृष्णांपासून दूर म्हणजे अत्यंत दुःखी. तर हे आपल्याला समजू शकतं. आता हे जे 3 अनर्थ आहेत, काम, क्रोध आणि लोभ, लोभ याच्यामुळेच भोग प्रवृत्ती येते. क्रोधाने नियंत्रण करण्याची
लोक म्हणजे जे समाज असेल किंवा अगदी लहानात लहान म्हणजे आपलं कुटुंब, सगळ्यांवरती नियंत्रण करण्याची जी इच्छा असते ना, ती या क्रोधामुळे येते. लोभामुळे आपल्यामध्ये स्वामित्वाची भावना येते. म्हणजे काय, मालमत्ता असेल, जमीन आहे, त्याच्यावरती माझा हक्क. म्हणजे कुटुंबामध्ये जे इतके भांडण असतात दोन भावांमध्ये, एकमेकांचे चेहरेही बघत नाहीत, याचं कारण म्हणजे मी मालक, हा स्वामित्वाची भावना ही लोभामुळे येते. आणि तिसरं म्हणजे आपण म्हटलं काम. काम म्हणजे अनियंत्रित इच्छा. जसं रावणाचं उदाहरण आपण इथे घेऊ शकतो. प्रभू रामचंद्रांच्या पत्नीचं, सीतेचं अपहरण करून तिला लंकेमध्ये घेऊन जाण्याचा विचार रावणाचा ह्याने लोभाप्रतीच झालेला आहे. सॉरी, कामाप्रती झालेला आहे, कामामुळे झालेला आहे. आता क्रोधाचं उदाहरण म्हणजे दुर्वासा मुनी आणि अमरीश महाराजांची कथा आहे. ती पण मी सांगेन आता नंतर, शेवटी ऐकूया ती कथा आपण. तर हे म्हणजे छोट्याशा गोष्टीसाठी ते खूप क्रोधित झाले, पण अंततः त्यांना समजलं. आणि लोभाचं उदाहरण म्हणजे दुर्योधन, जो पांडवांना राज्य करायला 5 गावंही द्यायला तयार नव्हता. तर हे सगळं या तिन्हीच्या मुळे झालेलं आहे. पण आता मनुष्याने, त्या कृष्ण इथे सांगतात तसं, या 3 शत्रूंपासून दूर राहिलं पाहिजे. आणि जेवढं दूर राहू तेवढं त्या व्यक्तीचं जीवन आता शुद्ध बनेल. आणि मार्ग पण सांगितलाय कृष्णाने, की बाबा गुरूंचा आश्रय घ्यायला पाहिजे, वेदांची विधिविधानं, शास्त्रांचं विधिविधानांचं पालन केलं पाहिजे, तपस्या केली पाहिजे, म्हणजे नियामक तत्वांचं पालन केलं पाहिजे, इंद्रियांचं संयमन ठेवलं पाहिजे आणि आध्यात्मिक ज्ञान घेतलं पाहिजे. आणि मग अशा प्रकारे हळूहळू पायऱ्या चढत मनुष्य आत्मसाक्षात्कारापर्यंत प्रगती करू शकतो. म्हणजे बघा, आता आपण एका स्तरावरती आहोत. आता या स्तरावरून काम, क्रोध, लोभ यांच्या आहारी गेलो तर इथून आपलं पतन होईल, अधोगतीच्या दिशेने जाऊ. पण आपण आध्यात्मिक ज्ञान घेतलं, श्रीमद भागवतम, भगवद्गीता आणि भक्तांचा संघ हे प्राप्त केला, तर मग ऊर्ध्व दिशेला उन्नत होऊ शकतो. भक्ती सेवेमध्ये संलग्न करत आपण क्रमशः आत्मसाक्षात्काराच्या स्तरापर्यंतही पोहोचू शकतो. पण हे निवड करण्याचं स्वातंत्र्य आपल्याकडे दिलेलं आहे कृष्णाने. दिशा कुठली निवडायची हे आपण ठरवणार. धोका कुठे आहे हे कृष्णाने सांगितलं. सुटकेचा मार्ग पण आपल्याला सांगितला, पण निर्णय करायचं स्वातंत्र्य हे आपल्यावरती सोडलंय. हा, तर आता पुढचा बघू आपण. हरे कृष्ण. 22वा. हरे कृष्ण. एतैर्विमुक्तः कौन्तेय तमोद्वारैस्त्रिभिर्नरः आचरत्यात्मनः श्रेयस्ततो याति परांगतिम्. हरे कृष्ण. हे कौंतेया, जो मनुष्य नरकाच्या या 3 द्वारातून सुटला आहे, तो साक्षात्कारासाठी श्रेयस्कर असे कार्य करतो आणि क्रमशः परमगतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण. माताजी, तुमचा आवाज बंद आहे. हा, सॉरी. तर बघा, आता हे काम, क्रोध आणि लोभ हे मनुष्य जीवनाचे सगळ्यात मोठे शत्रू म्हटलेले आहेत. आणि त्यांच्यापासूनच आपल्याला सावध राहण्याचा इशारा दिलाय. जसं हायवेला आपण वेगवेगळ्या पाट्या वाचतो ना, की पुढे वळण आहे, गो स्लो, असं सांगितलं जातं. किंवा ट्रकच्या मागे लिहिलेलं असतं बघा, सावधानी हटी, दुर्घटना घटी. तर जेवढं आपण आता या 3 आपल्या शत्रूंपासून दूर राहू, तेवढंच आपण प्रगती करू. अन्यथा आसुरी प्रवृत्तीच्या आहारी जर का गेलो, तर मग तो धोंडा जसा घरंगळत येणार आहे तसं अधोगतीच्या दिशेने जाऊ. आणि नेहमी बघा, उतारावरून खाली येणाऱ्या धोंड्याचा म्हणजे वेग खूप असतो. आपण म्हणतो ना, जे उतारावरून पाणी येतं किंवा दगड येतो, केवढ्या जोरात येतो तो, त्याला थांबवण्याची आपल्याकडे शक्ती नसते. आणि जसं आपण म्हटलं की या आसुरी प्रवृत्तीच्या लोकांना अधोगतीपासून कोणी थांबवू शकत नाही. म्हणजे अगदी त्यांच्या भाग्यामध्ये असेल, कुठल्या गुरुच्या संपर्कात ते आले, तरी तो त्यांची भेट घडून यायला पाहिजे. त्यांनी त्यांनी दिलेलं ज्ञान आत्मसात करून ते आचरणात आणणं, ते जवळजवळ म्हणजे काय, अशक्यच गोष्ट आहे. तर त्यामुळे मग ती त्याची दुर्गती कोणी थांबवू शकत नाही. म्हणून दूर राहणं आणि आपल्यामध्ये या आसुरी प्रवृत्तींना येऊ न देणं हे महत्वाचं आहे. जसं आता कृष्ण म्हणाले की इथे या 3 द्वारातून जो सुटला आहे
तोच आत्मसाक्षात्कारासाठी श्रेयस्कर असं कार्य करतो आणि मग क्रमशः परमगतीला प्राप्त होऊ शकतो. म्हणजे जी आपण ज्या वर्णामध्ये असू त्या वर्णाची जी काही कर्तव्य आहेत ती पालन करत आपल्याला आत्मसाक्षात्कारापर्यंत प्रगती करू शकतो. यासाठी ब्राह्मणच होण्याची आवश्यकता नाहीये, हेही महत्वाचं आहे. कृष्ण भावनेमध्ये प्रगती करण्याची संधी ही सगळ्यांना आहे, पण त्यासाठी बेसिक काय आहे की आपल्याला दैवी गुण बाळगले पाहिजेत आणि आसुरी गुण आपल्यापासून काढून टाकले पाहिजे आपल्यामधून. कृष्ण भावना भेदभाव करत नाही बघा, स्त्री पुरुष किंवा उच्च नीच किंवा धनाढ्य निर्धन सर्वांच्यासाठी हा उपलब्ध आहे मार्ग. पण आसुरी गुण ज्याच्यामध्ये आहेत त्याला मात्र हे आत्मसात करता येत नाही ज्ञान. कारण आसुरी गुणाचं काय वैशिष्ट्य आहे आपण बघितलं, तो स्वतःला सर्वज्ञाता मानतो, सर्वश्रेष्ठ मानतो, मला कोणी शिकवूच शकत नाही हे असं त्याचा एक सिद्धांत असतो. मग असा व्यक्ती कुठल्या गुरुकडून वगैरे ज्ञान घेऊ शकत नाही. पण ज्याच्यामध्ये दैवी गुण आहे, ज्याला समजलेलं आहे की मनुष्य जन्म कशासाठी मिळालेला आहे, तो मात्र त्या दिशेने मग प्रयत्न सुरू. म्हणजे जीवाची इच्छा महत्वाची आहे. जीवाला जर का इच्छाच नसेल कृष्ण प्राप्तीची तर कृष्ण त्याला सहायता पण करत नाही, हे आपण समजून घेतलं. पण जर का जीवाला इच्छा असेल की कृष्ण माझं आणि कृष्णांचं काय नातं आहे ते मला समजून घेण्याची जिज्ञासा आहे, तर कृष्ण मग अशा व्यक्तीच्या जीवनामध्ये कुठल्या तरी भक्ताच्या संपर्कात येण्याची व्यवस्था करतात आणि जिथून मग तो पकडतो, ती दिशा पकडतो आणि पुढे मग प्रगती करू शकतो. आता 23वा माताजी वाचा, माझा स्क्रीन हँग झालाय. हरे कृष्ण. यशशास्त्र विधिमुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिमवाप्नोति न सुखं न परांगतीम्. हरे कृष्ण. जो शास्त्र विधींचा त्याग करतो नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे बघा कृष्ण सांगतात, परत एकदा सांगतात की तुम्ही माझ्या आदेशांचं पालन न करता आपल्या मर्जीप्रमाणे वागलात तर सुख सिद्धी परमगती मिळणार नाही. शास्त्रविधींचा त्याग म्हणजे शास्त्राच्या विधिविधानांचं पालन न करणं. आता जे असं करतात त्यांच्याबरोबर काय होतं हे इथे सांगितलेलं आहे आणि त्याच्यासाठी आपण या श्लोकाचं तात्पर्य वाचूया. हरे कृष्ण. वाचा माताजी. हा पूर्वी हा वाचा मिनल ताई, वाचा. म्हणजे मी हरे जॉईन कृष्ण झाले मिनल आता माताजी. म्हणून विचारलं हा की हा हो हरे हो वाचा कृष्ण. वाचा. हरे कृष्ण. श्लोक नंबर 22चं तात्पर्य काम 23चं क्रोध माताजी. हा 23चं 23 का? 23. हा परामगतीम बरोबर. मी हा दोन्हीचं शेवटी परामगतीमच आहे, ते पटकन हो गोंधळ हो झाला माझा. ओके वाचते. तात्पर्य पूर्वीच वर्णिल्याप्रमाणे विविध वर्णांसाठी आणि आश्रमांसाठी शास्त्रविधी घालून देण्यात आले आहेत. प्रत्येकाने या विधी विधानांचे पालन करावे अशी अपेक्षा असते. जर मनुष्याने या विधी विधानांचे पालन केले नाही आणि आपल्या काम क्रोध आणि इच्छेला अनुसरून लहरी खातर कर्म केले तर जीवनामध्ये तो कधीच सिद्धी प्राप्त करू शकत नाही. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर मनुष्याला तात्विक दृष्ट्या या सर्व गोष्टी जरी माहीत असल्या तरी त्याने आपल्या जीवनात त्याचे आचरण केले नाही तर अशा मनुष्याला नराधम समजले पाहिजे. मनुष्य जीवनात जीवाने सदाचारी असावे आणि परमोच्च सिद्धिवस्थेपर्यंत प्रगती करण्याकरता निर्देशित करण्यात आलेल्या नियमांचे पालन करावे अशी त्यांच्याकडून अपेक्षा असते. अशा नियमाचे त्याने पालन केले नाही तर त्याचे अधःपतन होते. तथापि जरी त्याने विधिविधानांचे आणि नैतिक मूल्यांचे पालन केले आणि शेवटी भगवंतांना जाणण्याच्या स्तराप्रत तो येऊ शकला नाही तर त्याचे सारे ज्ञान व्यर्थच ठरते. परमेश्वराच्या अस्तित्वाचा स्वीकार करूनही जर तो परमेश्वराच्या सेवेमध्ये संलग्न झाला नाही तरी त्याचे प्रयत्न निष्फळच ठरतात. म्हणून मनुष्याने क्रमाक्रमाने कृष्ण भावनामय भक्तीच्या स्तराप्रत स्वतःची उन्नती केली पाहिजे. त्याच वेळी तात्काळ त्याला परमोच्च संसिद्धी प्राप्त होऊ शकते, अन्यथा नाही. कामकारतः हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. जो मनुष्य
जाणून बुजून नियमांचे उल्लंघन करतो तो कामाच्या आहारी जाऊन कर्म करीत असतो. त्याला माहित असते की हे निषिद्ध आहे, तरीही तो असे कार्य करतोच. यालाच स्वेच्छाचार असे म्हटले जाते. अमुक गोष्ट केली पाहिजे हे जाणूनही तो ती गोष्ट करीत नाही, म्हणूनच त्याला स्वेच्छाचारी असे म्हटले जाते. असा मनुष्य भगवंतांच्या शिक्षेस पात्र ठरतात आणि त्यांना मनुष्य जीवनामध्ये प्राप्त करावयाची सिद्धी प्राप्त होऊ शकत नाही. मानवी जीवन हे विशेष करून जीवन शुद्धी करून घेण्याकरिता असते आणि जो मनुष्य विधी विधानांचे पालन करू शकत नाही तो स्वतःचे शुद्धीकरण करू शकत नाही. तसेच त्याला वास्तविक सुखप्राप्तीही होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा इथे ही जी वाक्य आहेत ना की भगवंतांना जाणण्याच्या स्तराप्रत तो पोचू शकत नाही. सारे ज्ञान परमेश्वराच्या अस्तित्वाचा स्वीकार करूनही जर तो परमेश्वराच्या सेवेमध्ये संलग्न झाला नाही तर त्याचे प्रयत्न निष्फळच ठरतात. हे रजोगुणी व्यक्तीला उद्देशून बोललेलं आहे. रजोगुणाचा प्रभाव काय आहे? भौतिकाकडे अत्याधिक आकर्षण आहे त्याचं. बघा आपण सत्वगुणी कसा म्हटला की तो ऍक्सेप्ट करतो, स्वीकार करतो कृष्ण भावनेचा आणि तो त्याच्यामध्ये जोडून घेतो स्वतःला. रजोगुणीचं मात्र काय आहे? ज्ञान प्राप्त करतो पण भौतिकाची अत्याधिक आसक्ती असल्यामुळे कृष्ण भावनेची कार्य करत नाही. आणि तमोगुणी तर अज्ञानातच आहे. तमोगुणीला योग्य अयोग्य कृष्ण भावना काय, पाप काय, पुण्य काय माहितीच नाही, तर त्यामुळे तो मनाला येईल तसं करतो. पण हा रजोगुणी व्यक्तीसाठी विशेष आहे. कामकारतः म्हणून हा शब्द महत्व सांगितलंय. जाणून बुजून नियमांचे उल्लंघन करून कामाच्या आहारी जातोय. रजोगुणी व्यक्तीचं वर्णन आहे. पण लक्षात घेतलं पाहिजे रजोगुणी व्यक्ती जेव्हा तमोगुणाकडे पतित होणार आहे निश्चित आहे, जर का त्याने सत्वगुणी होण्यासाठी प्रयत्न केले नाहीत तर. आणि तमोगुणी झाला की मग त्याला अधोगती म्हणजे प्राण्यांच्या शरीरामध्ये मिळू शकेल. तर असं कृष्णाने आता इथे सांगितलं की या जन्मातही सुखसिद्धी त्यांना प्राप्त होत नाही अशा लोकांना आणि पुढेही चांगली गती प्राप्त होणार नाही. आता इथे त्यांनी आधी एका ठिकाणी म्हटलंय की त्यांनी विधी विधानांचे किंवा नैतिक मूल्यांचे पालन केले, परंतु तो भगवंतांना म्हणजे जाणण्याच्या स्तरापर्यंत वरतीपर्यंत तो उन्नत होऊ शकला नाही, तरी त्याचं ज्ञान व्यर्थच आहे. कारण तो परमेश्वराच्या अस्तित्वाचा स्वीकार करतो पण सेवा काही करत नाही. सेवा असं आहे करत का? नाही म्हणजे हे कोण करेल? केवळ रजोगुणीच करेल बघा. कारण त्याचं आकर्षण कुठेतरी दुसरीकडे. बरोबर ना? म्हणजे तो रजोगुणी व्यक्ती ही बुद्धिमान परमेश्वराचं आहे. अस्तित्व स्वीकारतोय पण तो सेवेमध्ये संलग्न होत नाहीये. होत नाहीये. कारण कसं आहे, त्याला काम इच्छा जास्त आहेत म्हणून त्या इच्छापूर्ती करण्यासाठी तो प्रयत्न करतोय. त्याचे प्रयत्न कृष्ण भावनेमध्ये भगवंतांच्या प्रसन्नतेसाठी नसून स्वतःच्या इंद्रिय तृप्तीकडे आहेत स्वतःच्या डायरेक्टेड. इंद्रिय हा तृप्ती करता. हा फरक आहे. आपण हा म्हटलं फरक आहे. हा हाच फरक आहे. बरोबर. रजोगुणी आणि व्यक्तीला दुसरा तर उद्देशूनच मग हे तो लिहिलंय. काहीच करत नाहीये, म्हणजे तो तर हा स्वेच्छाचारीच आहे. तो स्वेच्छाचारी आणि त्याला कळतही नाही बघा. बुद्धी आहे, रजोगुणी व्यक्तीकडे चॉईस आहे. तमोगुणी व्यक्ती हा पूर्ण अंधारातच आहे, अज्ञानातच आहे. त्याला कळतच, अज्ञानातच आहे. मार्गच नाही माहिती त्याला बाहेर निघण्याचा. रजोगुणी व्यक्तीला मार्ग माहिती आहे पण तो स्वेच्छेने तिकडे गेलेला आहे, इंद्रिय तृप्तीकडे. आपण म्हटलं ना असुर हे त्यांच्या इच्छेने असुर असतात आणि भक्तही आपल्या स्वेच्छेनेच भक्त असतो. म्हणजे लहरी जीवाची खातर आपलं जशी कर्म इच्छा करत असेल. असतात. हा लहरी खातर कर्म करतात असं म्हटलंय लहरी की. खातर. आणि आपली इच्छा असेल तर आपण भक्तीही करू शकतो किंवा आपली इच्छा असेल तर आपण काम म्हणजे इंद्रिय तृप्तीही करू शकतो. मग जीवाची जशी इच्छा असेल भगवंत तशा तशा गोष्टी त्याला प्रदान करणार. मग कोणी जर का भौतिकामध्येच रममाण होत असेल तर त्याला इंद्रिय तृप्तीची साधनं देतील आणि कोणी भक्त कृष्ण भावनेशी जोडून घेण्यात प्रयत्न करत असेल तर त्याला भक्तांचा संघ घडवून आणतील, तशी बुद्धी देतील की ज्याद्वारे तो ज्ञान अधिक चांगल्या प्रकारे घेऊ शकेल. म्हणजे इथे स्पष्ट आहे आपण चॉईस करतोय, स्वातंत्र्य ठरवण्याचा आपल्याकडे आहे. हा आणि एकदा हे ठरवलं, स्वातंत्र्याचा उपयोग आपण केला की मला रजोगुणच जपायचा आहे, मला माझी इंद्रिय तृप्ती करायची आहे, त्यावेळेला ही अधोगती निश्चित आहे. कारण तो केवळ इंद्रिय तृप्ती करून रजोगुणात टिकणार नाही, तो तमोगुणात पतन होणारच आहे. जसं आपण म्हटलो कामाचा तो अनुज आहे, क्रोध आणि लोभ. हो ना? जिथे काम आहे तिथे क्रोध होणार आणि क्रोधाच्या प्रभावाखाली येऊन मनुष्य गैरकृत्य करणार आणि तमोगुणात पतित होणार तो. आणि ते मग त्याला भोगावंच लागणार जे काही त्याने केलं असेल कर्माचं फळ ते. तर म्हणजे त्यामुळे काम, क्रोध आणि लोभ ह्याच्यापासून तुम्हाला नरकाचीच वास होणार आहे. कृष्णांनी बघा आधीच्या श्लोकात हीच तर आपल्याला सांगितलं.
हम्म. आता 24वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तस्माच्छास्त्रं प्रमाणन्ते कार्याकार्यव्यवस्थितौ ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तं कर्म कर्तुर्मिहार्हसि. हरे कृष्ण. म्हणून हरे कृष्ण. म्हणून मनुष्याने शास्त्रविधींद्वारे कार्य आणि अकार्य यांच्यामधील भेद जाणायला पाहिजे. अशी विधिविधाने जाणून मनुष्याने कर्म करावे, जेणेकरून त्याची क्रमशः उन्नती होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा इथे कृष्ण सांगतात की शास्त्रांच्या विधिविधानांचं पालन केलं पाहिजे. शास्त्रांद्वारे ज्ञान घेऊन पापकर्म कोणतं आहे, पुण्यकर्म कोणतं आहे, अकर्म कुठलं आहे, हे सगळं माहिती करून घेतलं पाहिजे आणि त्यानुसार वागलं पाहिजे. आणि हे ज्ञान आपल्याला अधिकृतरित्या कुठून मिळू शकतं? तर प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून घेऊ शकतो आपण. गुरु आपल्यामध्ये रजोगुण आहे की तमोगुण आहे आणि त्यानुसार तो दूर करण्याचं मार्गदर्शन करतात आणि योग्य प्रकारे कार्य आपल्याला करायला शिकवतात आणि त्याद्वारेच मग आपली प्रगती होऊ शकते. जसं श्रीला प्रभुपादांचं उदाहरण आपण घेऊ शकतो. जे हिप्पी होते त्यांच्यामध्ये अनेक अवगुण होते, पण त्या हिप्पीमध्ये श्रीला प्रभुपादांच्या प्रती जी श्रद्धा होती ना आणि म्युझिकमध्ये इंटरेस्ट होता आणि म्हणून मग ते हरे कृष्ण महामंत्राचं संकीर्तनही आनंदाने करू लागले. जसं विझत असलेल्या विस्तवावरती आपण हवा घालतो, हे उदाहरण आपण अनेकदा घेतलेलं आहे, की मग त्या ठिणग्या पुनर्जागृत होतात. तेच प्रभुपादांनी कार्य केलं. म्हणजे चुकीच्या गोष्टी न बघता त्यांच्यातल्या चांगल्या गोष्टी बघितल्या आणि त्या वाढवल्या. तर म्हणजे यासाठी हे गुरुचं लक्षण आहे. बघा आपण म्हटलं ना की प्रत्येकामध्ये ही क्षमता नसते, त्या गुरूंमध्ये, अधिकृत गुरु, आध्यात्मिक गुरूंमध्ये ही क्षमता असते की कसे ते जसं एखादी मेणबत्ती असेल बघा, दुसऱ्या मेणबत्तीची ज्योत प्रज्वलित करण्याची त्या जळलेल्या ज्योतीमध्ये ही आहे, म्हणजे क्षमता आहे. म्हणजे अशा अनेक मेणबत्त्या एका मेणबत्तीपासूनच आपण लावू शकतो. मग प्रत्येक ज्योत ही आपल्या क्षमतेप्रमाणे प्रकाशित होते. तर ते कार्य श्रीला प्रभुपाद किंवा जे इतर संत असतात, शुद्ध भक्त असतात, ते करताना दिसतात. आसुरी गुण हे सगळ्यांमध्येच आहेत, पण त्यांना जर का वाढायला द्यायचं नसेल तर दैवी प्रवृत्तीला खत पाणी घातलं पाहिजे, जे कार्य हे संत महात्मा करतात. आता ह्यांच्यामध्ये काही असुरी गुण नव्हते हिप्पींमध्ये असं नाही, पण तिथे त्यांनी दुर्लक्ष केलं प्रभुपादांनी आणि जो चांगला गुण होता, ज्या कृष्ण भावनेचा थोडासा त्यांच्यामध्ये स्पार्क होता, त्यालाच त्यांनी पुनर्जागृत केलं आणि तिथून त्यांच्या जीवनाची दिशा वळवली. म्हणजे आता त्याचं कोळशावरती तात्पर्य कुंकर मारल्यापैकी. फुंकर कोळशावरती मारल्यासारखं. तेच म्हणलं, अगदी कोळशावरती अगदी. कुंकर मारल्यापैकी. हा बघ, अगदी विझतच होता. ह्या हम्म. जीवनाच्या नंतर मृत्यूच्या नंतर अधःपतन. अधोगती निश्चित होती, बरोबर ना? पण हम्म. त्या ठिकाणी, त्या फॉल डाऊनच्या ठिकाणीच त्यांनी बरोबर पकडलं बघा. आणि हे हम्म. त्यांचं भाग्य होतं की प्रभुपाद त्यांच्या जीवनामध्ये आले आणि त्यांनी आत्मसात केलं त्यांनी दिलेलं ज्ञान. पण प्रभुपादांचेही त्याचे कष्ट खूप होते, म्हणजे कृष्णांची कृपा असल्यामुळे, आणि त्यांचंही भाग्य होतं असंच म्हणता येईल आपल्याला. पण ते पूर्ण म्हणजे अधोगतीपासून त्यांना घेऊन आले ते काढून. तर हे खूप विलक्षणच कार्य आहे. म्हणजे पण हे सगळं सर्व संत अर्थात हेच कार्य करत असतात. तर आपण ना तात्पर्य वाचूया ह्याचं. वाचता माताजी? हो, वाचते. हा. तात्पर्य. 15व्या अध्यायामध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व वेदोक्त विधिविधानांचे उद्दिष्ट श्रीकृष्णांना जाणणे हे आहे. जर भगवद्गीतेद्वारे मनुष्याने श्रीकृष्णांना जाणून घेतले आणि भक्तीमध्ये संलग्न होऊन तो जर कृष्ण भावनेमध्ये स्थित झाला, तर त्याने वेदामध्ये सांगितलेल्या परमोच्च ज्ञानाची प्राप्ती केलीच आहे. श्री चैतन्य महाप्रभूंनी हा विधी अत्यंत सुलभ केला आहे. त्यांनी लोकांना केवळ हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचे कीर्तन करण्याची, भगवत भक्तीमध्ये संलग्न होण्याची आणि कृष्ण प्रसाद ग्रहण करण्याची विनंती केली. जो मनुष्य या सर्व भक्तिपूर्ण क्रियांमध्ये प्रत्यक्षपणे संलग्न झाला आहे, त्याने सर्व वेदांचे अध्ययन पूर्वीच केले असल्याचे समजले पाहिजे. त्याने निष्कर्षाची योग्य रीतीने प्राप्ती केली आहे.
अर्थात कृष्ण भावना भावित नसणाऱ्या आणि भक्तीमध्ये संलग्न न झालेल्या सामान्य लोकांना काय करावे आणि काय करू नये याचा निर्णय वेदोक्त आदेशानुसार केला जातो. मनुष्याने वादविवाद न करिता वेदांनुसार कार्य केले पाहिजे. याला शास्त्र तत्वांचे पालन करणे असे म्हणतात. अपूर्ण इंद्रिये, फसवण्याची वृत्ती, चुका करणे आणि भ्रमित होणे हे बद्ध जीवांमध्ये आढळणारे 4 दोष शास्त्रांमध्ये आढळत नाहीत. या 4 प्रमुख दोषांमुळे मनुष्य विधी-विधाने घालून देण्यास अपात्र ठरतो. म्हणून दोषातीत असणाऱ्या शास्त्रांमध्ये सांगण्यात आलेल्या विधी-विधानांचा स्वीकार साऱ्या संत, महंत, आचार्य आणि महात्म्यांनी काहीही बदल न करता केला आहे. भारतामध्ये आध्यात्मिक ज्ञानाचे 2 पक्ष आहेत. साधारणतः यांचे 2 प्रकारांमध्ये वर्गीकरण करता येते: सविशेषवादी आणि निर्विशेषवादी. तथापि दोघेही आपल्या जीवनामध्ये वेदोक्त तत्वांचे पालन करतात. शास्त्रविधींचे पालन केल्याविना मन सिद्धावस्थेपर्यंत प्रगत होऊ शकत नाही. म्हणून जो शास्त्रांचे वास्तविक तात्पर्य जाणू शकतो त्याला भाग्यवान असे म्हटले जाते. मानव समाजामध्ये भगवंतांना जाणण्याच्या तत्वाला विरोध करणे हेच सर्व प्रकारच्या पतनाचे मूलभूत कारण आहे. मनुष्य जीवनातील हाच घोर अपराध आहे. भगवंतांना जाणण्याच्या तत्वाचाच विरोध मनुष्य जीवनातील हाच घोर अपराध आहे. म्हणून भगवंतांची मायाशक्ती आपल्याला सदैव त्रिविध ताप देत असते. ही मायाशक्ती त्रिगुणात्मिका आहे. भगवत ज्ञानाचा मार्ग मोकळा होण्यापूर्वी मनुष्याने निदान सत्वगुणामध्ये तरी स्थित झाले पाहिजे. सत्वगुणाच्या आदर्शांपर्यंत प्रगत झाल्याशिवाय मनुष्य रज आणि तमोगुणामध्येच राहतो आणि हेच त्याच्या आसुरी जीवनाचे कारण असते. जे रजोगुणी आणि तमोगुणी आहेत आवाज बंद झालाय मिनलताई. सॉरी कुठपर्यंत ऐकू आलं? जे रजोगुणी, जे हा, रजोगुणी. जे रजोगुणी आणि तमोगुणी नाही, पान बदललं गेलं ना, तो हल्ला. जे रजोगुणी आणि तमोगुणी आहेत ते शास्त्र, साधू आणि योग्य भगवत ज्ञानाचा उपहास करतात. ते आध्यात्मिक गुरुच्या आदेशाची अवज्ञा करतात आणि शास्त्रविधींची पर्वा करीत नाहीत. भक्तीचा महिमा ऐकण्यासाठी ते भक्तीकडे आकृष्ट होत नाहीत. याप्रमाणे स्वतःच्या उन्नतीचा मार्ग ते स्वतःच निर्माण करतात. हे मानवी समाजाचे काही दोष आहेत व यामुळेच मनुष्य आसुरी जीवनाच्या आहारी जातात. तथापि मनुष्याला जर प्रगतीपथावर किंवा सर्वोच्च स्थितीपर्यंत नेणारा योग्य आणि प्रमाणित आध्यात्मिक गुरु प्राप्त झाला तर त्याचे जीवन यशस्वी होते. या प्रकारे भगवद्गीतेच्या दैवासुर संपद विभाग योग या 16व्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा आता इथे अध्याय तर संपलेला आहे आणि 7 ते 20 या श्लोकापर्यंत कृष्णांनी विस्ताराने या आसुरी प्रवृत्तींच्या बद्दल सांगितलेलं आहे आणि आपल्याला या प्रवृत्तीपासून दूर राहण्यासाठी सांगितलंय आणि दैवी गुण आपल्यामध्ये बाळगून ते वाढायला पाहिजेत याच्यासाठी प्रयत्न करायला सांगितलंय. इथे कृष्ण काय सांगतात की दैवी प्रकृतीचे जे लोक आहेत ते शास्त्रांचं पालन करतात. बघा आता आपली बुद्धी वापरून आपण चुकीची कार्यही करू शकतो पण शास्त्र आपल्याला योग्य ते करायला शिकवतात. म्हणजे कृष्णांनी पण बघा गुरूंचा स्वीकार केला होता. सांदीपनी ऋषींच्या आश्रमात राहून त्यांच्याकडून मार्गदर्शन केलं होतं. त्याद्वारे आपण हे समजू शकतो की गुरु आणि शास्त्र यांचं महत्व काय आहे. तर इथे लक्षात ठेवला पाहिजे गुरु, साधू आणि शास्त्र यांचा आपल्याला आश्रय घ्यायचा आहे. ही दैवी प्रवृत्ती आपल्यामध्ये जर का आणायची असेल ना तर या तिन्हींचा आश्रय आपल्याला घेतला पाहिजे. आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहेत गुरु, साधू आणि शास्त्र हे मानून त्यांचा आश्रय घ्यायला पाहिजे. आसुरी प्रवृत्ती या उलट आहे. मी सर्वज्ञाता आहे, मला शिकवणारा कोणीच नाही, माझ्याहून श्रेष्ठ कोणीच नाही, वरचढ कोणी नाही आणि कोणी असेल तर त्याला मी संपवून टाकेन. ही झाली आसुरी वृत्ती. पण दैवी प्रवृत्ती याच्या विरुद्ध आहे म्हणूनच आश्रय घेऊ शकतो आपण. तर हे जे 4 प्रकारचे दोष इथे उल्लेख केलेला आहे की जे आपल्या सर्व मानवांमध्ये असतात, ज्याच्यामध्ये पहिला दोष म्हणजे अपूर्ण इंद्रिय,
दुसरा म्हणजे या अपूर्ण इंद्रियामुळे आपण भ्रमित होतो किंवा मोहग्रस्त होतो. तिसरा म्हणजे त्यामुळे आपण चुका करतो. आणि चौथा म्हणजे आपल्या सर्वांमध्ये धोका देण्याची प्रवृत्ती असते. आता अपूर्ण इंद्रिय म्हणजे आपल्याला माहितीये की खूप लांबचा आवाज आपण ऐकू शकत नाही किंवा खूप दूरचं आपल्याला दिसत पण नाही. नाकाची ही आपली क्षमता म्हणजे अगदी जवळ फुल असेल तर आपल्याला वास येतो, खूप लांबच्या फुलाचा सुगंध येत नाही. म्हणजे इंद्रियांच्या क्षमता मर्यादित असतात. किंवा अचानक अंधार झाला तर आपण आपला हात पण बघू शकत नाही, प्रकाशाची आवश्यकता भासते. तर या अपूर्ण इंद्रियामुळेच आपण भ्रमित पण होतो. म्हणजे काही आकृती बघून आपल्याला ते काय आहे हे नीटसं समजत नाही. आता याचाच परिणाम म्हणून आपण चुका करतो की रोजच्या सवयीतली काही कार्य असतील, अनेक वर्ष करतोय पण त्या आपल्या हातून ती करताना पण चूक होऊ शकतोय. आणि जो चौथा दोष आहे जो गंभीर म्हटला जातो, जो धोका देणं, एखाद्या व्यक्ती जेव्हा दुसऱ्याला धोका देते मग तो स्वतःला बुद्धिमान असल्याचं दाखवतो, भासवतो आणि मी अमकं केलं तमकं केलं असं सांगतो. खरं तर आपल्या स्वार्थासाठी तो असं ते करत असतो. तर ही दुसऱ्यांना म्हणजे धोका देण्याची पण हा एक आपल्यामध्ये दोष आहे. आता या 4 दोषांमुळे बद्ध जीव विधिविधान करण्यासाठी अयोग्य मानला जातो. आता आपण या दोषांच्यामुळे कुठलीही आता नियमावली जरी बनवली तरी त्याच्यामध्ये कुठली तरी त्रुटी राहून जाते. म्हणजे त्यामुळे आपण शास्त्र बनवण्यासाठी पात्र असू शकत नाही. शास्त्र अशाच्याद्वारे लिहिलं जाऊ शकतं ज्याच्यामध्ये हे 4 दोष नाही आहेत. दोषरहित केवळ पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण आहेत. म्हणून सर्व शास्त्र वेद यांचा उगम श्रीकृष्ण म्हटले जातात. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये त्रुटी असण्याचा प्रश्नच येत नाही. संत महात्मा या शास्त्राचा स्वीकार कुठलीही शंका न बाळगता त्याचसाठी करतात, कारण हे श्रीकृष्णांपासून आलेलं आहे. अपौरुषेय असं म्हटलं जातं, कारण ते भगवंतांनी रचलेलं आहे. तर आणि जी आता भक्तियोग आपण म्हटलेला आहे, जे 7 ते 12 अध्याय, ह्याचा ही भक्तियोग करण्यासाठी, जेव्हा आता भक्तियोग म्हणजे भाव आला आपला त्याच्यामध्ये, जोपर्यंत ज्ञानाचा त्याला जोड मिळत नाही ना तोपर्यंत आपण शीघ्र प्रगती म्हणजे शीघ्र गतीने तीव्रतेने प्रगती करू शकत नाही. हे ज्ञान घेण्याचा खूप लाभ आहे हा. त्यासाठी हे आसुरी गुण आणि दैवी गुण आपल्याला व्यवस्थितपणे समजून घेतले पाहिजे. तर इथे आता आपला अध्याय संपलेला आहे. अध्यायामध्ये आपण काय बघितलं की हे 2 प्रकारच्या माणसांबद्दल कृष्ण सांगतात. पहिलं म्हणजे जे सूर आहेत आणि दुसरे म्हणजे असुर आहेत. तर सूर असतात ज्यांच्यामध्ये दैवी गुणांचं प्राबल्य असतं आणि असुरांमध्ये आसुरी प्रवृत्ती असतात. आसुरी प्रवृत्ती जे असतात त्यांचे मग ते विचार कसे असतात, कुठली कर्म करतात आणि ह्याचा परिणाम काय होतो हे कृष्णांनी आपल्याला सविस्तर सांगितलं. आणि कुठले गुण बाळगल्याने परिणाम काय होतो हेही सांगितलं. आता दैवी गुण हे आपली उन्नती घडवून आणतात आणि आसुरी गुण हे आपल्या पतनाला कारणीभूत होतात, हा इशारा पण कृष्णांनी दिला. आणि काम क्रोध लोभ ह्याच्यापासून दूर राहायला आपल्याला सांगितलं, कारण हे पापकर्मांचं मूळ आहे. आणि याच्यापासून तुम्ही दूर राहिलात तरच तुम्ही भगवत धामाला प्राप्त करण्यासाठी जे दैवी गुण आहेत ते तुमच्यामध्ये आणू शकाल. हा आपल्याला म्हणजे एक सूचना दिली कृष्णाने. तर आपण काम क्रोध लोभ ह्याच्यामध्ये बघा 3 गोष्टींचे जी उदाहरणं बघितली होती. त्याच्यात कामाचं उदाहरण म्हणजे रावणाचं उदाहरण बघितलं. क्रोधाचं उदाहरण म्हणजे दुर्वासा मुनींचं बघितलं. आणि तिसरा लोभ म्हणजे दुर्योधनाचं उदाहरण बघितलं. तर रावणाची आपल्याला गोष्ट माहिती आहे, दुर्योधनाची माहिती आहे, दुर्वासा ऋषींची गोष्ट ती म्हटलं तुम्हाला मी शेवटी सांगते. तर ही आपण बघूया आणि मग आजचा अध्याय म्हणजे आजचा वर्ग थांबवूया. तर महाराज अमरीश आणि दुर्वासा ऋषी यांची ही कथा आहे. आणि अशी घटना म्हणजे कुठेही घडलेली नाही जिथे भगवंतांच्या अढळ भक्तीच्या बळावरती कुठल्या एखाद्या भक्ताला ब्रह्म ऋषीकडून प्राप्त केलेल्या शापामधूनही मुक्ती मिळाली. ब्रह्म ऋषी म्हणजे काय की शारीरिक आणि मानसिक मर्यादांवरती ज्यांनी मात केलेली आहे त्यांच्या ध्यानशक्तीच्या द्वारे, जणू ते म्हणजे मुक्त जीव आहेत, मोक्ष त्यांनी प्राप्त केलेला आहे. आणि ब्रह्मर्षी जो शब्द म्हणजे म्हणतील उच्चारतील त्याच्यामध्ये बदल होत नाही, फायनल वर्ड पूर्ण सत्य असा तो शब्द असतो. त्यामुळे ते अत्यंत जपून बोलतात आणि कमीच बोलतात. तर ब्रह्मर्षीने एखादा शाप दिला, मग तो व्यक्ती कोणी असेल, मग तो मानव असेल, देवता असेल किंवा तो राक्षस असेल, त्यातून त्याला सुटका त्याची होऊ शकत नाही. पण जो शुद्ध भक्त असतो, भगवंतांच्या चरणांचा ज्याने आश्रय घेतलेला असतो, तो त्याचं मात्र अशा आपत्तीतूनही रक्षण होऊ शकतं, ही सांगणारी ही कथा आहे. तर राजा अमरीश हा राजा नभगाचे ते पुत्र होते आणि श्री विष्णूंचे अतिशय शुद्ध भक्त होते. अमाप संपत्ती होती, प्रसिद्धी होती, सर्व ऐश्वर्य त्यांच्याकडे होती, म्हणजे राजाच होते पण तरीही भगवत भक्तीमध्ये ते लीन होते.
आणि सतत म्हणजे अगदी सकाळी उठल्या उठल्या किंवा राज्यकारभार चालवत असताना, कर्तव्य करत असताना, रात्री झोपेच्या वेळी पण श्री विष्णूंचं ते स्मरण करत असत आणि सतत भगवंतांशी जोडलेले होते. अपार भक्ती करत असत. भगवंतांवरील प्रेम असल्यामुळे सर्व गोष्टींमध्ये त्यांना श्री विष्णूंचंच दर्शन होत असे. तर या प्रकारे सतत भगवंतांबरोबर जोडल्याने अतिशय संतुलित म्हणजे इंद्रिय संयमित करून सर्वांशी आदरपूर्वक, निरहंकाराने, प्रेमपूर्वक ते वागत. राजा अमरीश एकदा आपल्या पत्नीच्या समवेत एकादशी व्रत करायचं ठरवतात आणि कठोर व्रत असतं. पूर्ण उपवास करून हे त्या प्रकारे व्रत करायचं ते ठरवतात. आणि दशमीच्या संध्याकाळपासून एकादशीचा पूर्ण दिवस आणि द्वादशीच्या दिवशी मग पूजा करून ते भोजन घेऊन मग तो उपवास सोडायचा असं त्यांनी ठरवलेलं असतं, ज्याला पारणचा वेळ म्हणतात ती. आता हे व्रत यशस्वीरित्या पूर्ण जर का करायचं असेल तर द्वादशीला जो पारणाचा कालावधी असतो त्या वेळेतच ते व्रत सोडून पूर्ण करावं लागतं. तर अमरीश महाराज आणि त्यांची तेवढीच ती समर्पित असते पत्नी पण त्यांची संपूर्ण वर्षभर याप्रमाणे एकादशीचं व्रत करतात. आणि सर्व ज्येष्ठ आहेत किंवा ब्राह्मण आहेत त्यांचे आशीर्वाद घेऊन त्यांनी ते व्रत सुरू केलेलं असतं. आता हे संपत आलेलं असतं आणि अमरीश महाराज व्रत पूर्ण करण्यास म्हणजे समाप्त करण्याच्या वेळेला श्री विष्णूंना म्हणजे सगळं जे काही त्यांचे नियम असतात ते सगळं पालन करत असतात. तर होतं काय की आता हे शेवटचं त्यांचं व्रत असतं आणि श्री विष्णूंचे हे भक्त असतात. आता आपण म्हणतो ना श्री विष्णू भगवंत कसे आहेत, भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्य काळ हे सर्वच ते जाणू शकतात. तर त्यामुळे त्यांना एका धोक्याची जाणीव होते की ते दुर्वासा मुनींच्या रूपामध्ये एक संकट आता राजा अमरीशावरती येणार आहे आणि आपल्या भक्ताचं आता या संकटातून रक्षण कसं करायचं याबद्दल जरा श्री विष्णू विचार करू लागतात. कारण धोका काही सामान्य नसतो. दुर्वासा ऋषी ब्रह्मर्षी असतात आणि त्यांच्या रूपामध्ये हे संकट येणार असतात. आता कुठलासा राक्षस वगैरे असेल तर श्री विष्णूंना क्षणार्धात त्याचा नाश करू शकतात. पण दुर्वासा मुनी ब्राह्मण आहेत, महर्षी आहेत, स्वतः एक श्रेष्ठ भक्त आहेत. त्यांच्या ध्यानशक्तीमुळे, आध्यात्मिक ज्ञानामुळे सर्वत्र ते आदरणीय आहेत. आणि त्यामुळे श्री विष्णूंच्या समोर हा मोठा एक प्रसंग म्हणजे कठीण प्रसंग असतो की निवड कोणत्या भक्ताची करायची आणि एकमेकांपासून आता ह्यांना दूर कसं ठेवायचं. कारण दोन्ही राजा अमरीश आणि दुर्वासा ऋषी दोन्ही श्रेष्ठ भक्त आहेत, धार्मिक आहेत, प्रामाणिक आहेत आणि भगवंतांच्या प्रती समर्पित आहेत. आता जसं जसं एकादशीचं व्रत संपण्याची वेळ जवळ येते त्या श्री विष्णूंची चिंता वाढते आणि मग अमरीश महाराजांच्या रक्षणार्थ आपलं दिव्य असं जे सुदर्शन चक्र आहे ते राजवाड्यामध्ये पाठवण्याचा ते निर्णय घेतात. तर सुदर्शन चक्राला आदेश असतो की सर्व प्रकारच्या धोक्यापासून राजांचं रक्षण करायचं आणि जो काही धोका असेल ना तो समूळ नष्ट करायचा. आता सुदर्शन चक्र राजा अमरीशचं रक्षण करायला सज्ज असतं आणि राजवाड्यामध्ये ते उपस्थित असतं. आता राजाचं हे जे व्रत असतं कार्तिक महिन्यामध्ये पूर्ण होणार असतं आणि त्या दिवशी मग राजा असं पत्नी प्रथम यमुना नदीमध्ये स्नान करतो, श्री विष्णूंची पूजा करतो आणि मोठ्या संख्येने सवत्स गायींचं दान करतो. सवत्स म्हणजे वासरांच्या सकट. मग त्यानंतर ब्राह्मणांना चविष्ट भोजन देतो, वस्त्रदान, सुवर्णदान इत्यादी करतो आणि सर्व ब्राह्मण संतुष्ट होऊन राजाला त्याच्या पत्नीला आशीर्वाद देतात. आणि मग आता त्यांच्या सर्वांच्या परवानगीने उरलेलं अन्न प्रसाद म्हणून घेऊन आता राजा आणि त्याची पत्नी व्रत संपवणार असतात. तर त्याच वेळी नेमकं दुर्वासा मुनी त्यांच्या काही शिष्यांच्या सह तिथे प्रवेश करतात. आता त्यांना आलेलं बघून राजा पुढे येतो, आदरातिथ्य करतो, त्या शिष्यांचा सगळ्या किंवा दुर्वासा मुनींचा सन्मान करतो यथोचित आणि स्वागत करतो त्यांचं. सर्वांना नम्रपणे भोजन प्रसादात सामील होण्यासाठी विनंती करतो. पण दुर्वासा ऋषी म्हणतात की प्रथम त्यांच्या शिष्यांसह ते यमुना नदीमध्ये स्नान करतील आणि मग भोजन प्रसाद ग्रहण करतील. आता त्याप्रमाणे दुर्वासा मुनी हे यमुनेमध्ये स्नान करायला जातात आणि यमुनेचं ते शीतल जल असतं त्याचा स्पर्श होतात दुर्वासा मुनींना अतिशय अद्भुत आनंद शांततेचा अनुभव मिळतो आणि मग तिथेच नदीमध्ये ते अगदी म्हणजे असं खोल डीप मेडिटेशन मध्ये खोल ध्यानमग्न असे होतात. आता राजाच्या एकादशी व्रताचा त्यांना तिथे पूर्ण विसर पडतो ध्यानमग्न झाल्याने. तर बराच वेळ निघून जातो. आता ऋषी ध्यानमग्न असल्याने त्यांच्या ध्यानामध्ये व्यत्यय आणणंही योग्य नाही
हेही राजाला माहिती असतं, पण त्या पारण्याची वेळ टळून चाललेली असते. तर राजा अमरीश अतिशय द्विधा मनस्थितीमध्ये असतो आणि मग तो पुरोहितांना बोलवतो आणि सल्ला विचारतो, आता काय करायचं या परिस्थितीमध्ये. आता सर्वच जण मोठ्या विचित्र परिस्थितीत अडकलेले असतात. आता धर्माच्या नुसार जर का बघितलं तर जे पाहुणे असतात त्यांनी यजमानाच्या आधी कधी खाऊ नये असं सांगितलेलं आहे, म्हणजे विशेषतः अशा धार्मिक कार्यामध्ये. तसंच आता कुठल्या ध्यानस्थ व्यक्तीला आपण त्रासही देऊ नये, म्हणजे काही किती तातडीची परिस्थिती असली तरी त्याचं ध्यान मोडू नये ही काळजी घेतली पाहिजे. तसंच आता हे एकादशीचं व्रत एका ठराविक त्या वेळेमध्ये पारण्याच्या वेळ संपण्यापूर्वी भोजन करून पूर्ण करणं आवश्यक आहे. आणि जर का हे व्रत आता व्यवस्थितपणे ठरल्या वेळेनुसार पूर्ण झालं नाही तर त्याचा दुष्परिणाम म्हणून राज्यावरती काहीतरी मोठी आपत्ती येऊ शकते असंही माहिती असतं ह्यांना. तर त्यामुळे सर्वच जण आता विचार करू लागतात की काहीतरी असं करावं ज्याने ते व्रतही वेळेत पूर्ण होईल आणि दुर्वासा ऋषींच्या ध्यानातही कुठला अडथळा येणार नाही. तर सर्व पवित्र ग्रंथ धर्मशास्त्र वगैरेंचा संदर्भ समजून मग आपापसामध्ये चर्चा करतात आणि मग एकमताने ठरवतात की राजाने तोंडाने थोडं पाणी ग्रहण करावं. आता पाणी प्यायल्याने व्रतही पूर्ण होईल आणि म्हणजे ठरलेल्या पारण्याच्या त्या वेळेमध्ये, आणि पाणी हे अन्नही मानलं जात नाही, त्यामुळे दुर्वासा मुनींनाही त्यावर काही हरकत नसेल. तर मग सर्व पुरोहितांच्या सल्ल्यानुसार राजा अमरीश 3 चमचे पाणी घेतो. आता तेवढ्यात तिथे दुर्वासा मुनी येतात आपल्या शिष्यांसह. भोजन प्रसाद ग्रहण करायला ते बसतात. आपण आता भोजन सुरू करणार एवढ्यातच दुर्वासा मुनींना त्यांच्या दिव्य दृष्टीने, कारण त्यांच्याकडे ध्यानशक्तीमुळे ही सिद्धी प्राप्त झालेली असते भूतकाळ वर्तमान आणि भविष्य बघण्याची, त्यामुळे ते बघतात की राजा अमरीशाने 3 चमचे पाणी घेतलेलं आहे. तर त्यामुळे दुर्वासा ऋषींना खूप क्रोध येतो आणि राजाने केलेल्या या कृतीमुळे त्यांना त्यांचा अपमान झाला असं वाटायला लागतं. तर राजा अमरीश मात्र नम्रपणे आपली चूक मान्य करतो, क्षमा मागतात आणि नम्र स्वरामध्ये राजा सर्व घडलेली घटना त्यांना सांगतो दुर्वासा ऋषींना, की एकादशीचं व्रत मोडू नये म्हणून त्यांनी ही साधी कृती केली पुरोहितांच्या सल्ल्यानुसार. पण त्या कृतीने तुम्ही एवढे क्रोधित अस्वस्थ होणार असं मला समजलं असतं तर मी हे केलं नसतं. म्हणजे चूकही मान्य करतो. पण राजाच्या स्पष्टीकरणाने दुर्वासा ऋषींचं काही समाधान होत नाही. आपल्या केसाचा एक तुकडा उपटतात ते आणि जमिनीवर टाकतात आणि काही मंत्र उच्चारतात. आता त्यातून क्रुच नावाचा एक राक्षस तिथे निर्माण होतो, जो आता राजा अमरीशाचा नाश करेल या हेतूने त्यांनी तयार केलेला असतो. आणि हे बघून आता सर्वच उपस्थित एकदम चिंतेत पडतात, कोणाला काय करावं ते काही समजत नाही, कारण राजा एवढा कर्तव्यनिष्ठ असतो, भक्त असतो, त्याच्यावर असं संकट ओढवलेलं बघून सर्वच काळजीत पडतात. पण राजा आपण म्हटलं तसा श्री विष्णूंचा भक्त असतो, अत्यंत प्रामाणिक असतो आणि धार्मिक असतो. तो मात्र काही विचलित होत नाही. श्री विष्णूंचं स्मरण करत तो हात जोडून तिथे उभा असतो. पण आता हा जो राक्षस तयार केलेला असतो अत्यंत क्रूर कुरूप असा भयानक दिसणारा क्रूच नावाचा, तो राजा अमरीशकडे पुढे जाऊ लागतो आणि ते जात असल्याचं बघून श्री विष्णूंच्या आज्ञेनुसार जे सुदर्शन चक्र असतं ते ताबडतोब पुढे होतं आणि क्षणार्धात या क्रूच राक्षसाचे तुकडे तुकडे करून टाकतो आणि वळून आता दुर्वासा मुनी ऋषींचा पाठलाग करू लागतं. कारण काय, श्री विष्णूंची आज्ञा काय होती की राजावर येणाऱ्या सर्व संकटांचा समूळ विनाश कर. तर दुर्वासा ऋषी आपले प्राण वाचवण्यासाठी इतस्ततः पळू लागतात. ते जिथे जातात तिथे सुदर्शन चक्र त्यांचा पाठलाग करत असतो. मग दुर्वासा मुनी इंद्राकडे जातात, ब्रह्मदेवाकडे जातात, भोलेनाथ शंकराकडे पण जातात आश्रय घेण्यासाठी. पण त्यांना म्हणजे दुर्वासा मुनींना कशी आहे, त्यांच्या ध्यानशक्तीमुळे विविध सिद्धी प्राप्त असतात. सर्व लोकांमध्ये प्रवेश करण्याची सिद्धी त्यांना प्राप्त असते. त्यामुळे स्वर्गलोकात इंद्राकडे जातात, ब्रह्मलोकामध्ये ब्रह्मदेवाकडे जातात आणि कैलासवासी श्री शंकर यांच्याकडेही जाऊन मदत मागतात. पण सगळेजण त्यांना नकार करायला म्हणजे मदत करायला नकार देतात. आता मग त्यानंतर दुर्वासा मुनी श्री विष्णूंकडे जाण्याचं ठरवतात. कारण हे तिघही म्हणजे इंद्र, ब्रह्मदेव आणि श्री शंकर त्यांना काय सांगतात की तुम्ही विष्णूंच्या भक्ताविरुद्ध पाप केलेलं आहे आता, आणि हे सुदर्शन चक्र हे अत्यंत शक्तिशाली आहे, श्री विष्णूंचं ते शस्त्र आहे, तुम्ही त्यांना भेटा. तर दुर्वासा ऋषींवर हल्ला करण्यासाठी हे जे सुदर्शन चक्र तिथेही पाठलाग करत पोचतं. आता सुदर्शन चक्र हे कसं आहे, श्री विष्णूंचं शस्त्र आहे, उजव्या हातात ते धारण करतात. हे चक्र पण धर्माचं पालन करीत असतं आणि त्यामुळे धर्माच्या विरुद्ध ते कार्य करत नाही.
धर्माच्या प्रमाणे कोणावर पाठीमागून हल्ला करू नये असं सांगितलंय. त्यामुळे पाठलाग करत असलेल्या सुदर्शन चक्राने दुर्वासा ऋषींवरती हल्ला केलेला नसतो. आता दुर्वासा ऋषी श्री विष्णूंकडे पोहोचतात, सुदर्शन चक्रापासून आपलं रक्षण व्हावं ही त्यांना विनंती करतात. पण श्री विष्णू म्हणतात की मी भक्त पराधीन आहे, म्हणजे भक्तांच्या प्रेमाच्या शक्तीने पूर्ण बांधलेलो आहे, त्यामुळे मी काहीच करू शकणार नाही. आता केवळ राजा अमरीशच तुम्हाला या शक्तिशाली सुदर्शन चक्रापासून तुमचं रक्षण करू शकतात. तर श्री विष्णूंनी दुर्वासा ऋषींना राजा अमरीशचा आश्रय घेऊन त्यांची क्षमा मागायला ते सांगतात. आता दुर्वासा ऋषी परत राजा अमरीशकडे येतात, त्यांचे चरण पकडतात, मग सुदर्शन चक्रापासून माझे प्राण वाचवा अशी त्यांना विनंती करतात. आता राजा हा अत्यंत नम्र भक्त असतो. दुर्वासा ऋषी सारखे एवढे महान ऋषी म्हणजे त्यांना एवढी दुःख आणि भीती सहन करावी लागली हे बघून तो अतिशय दुखी होतो. कारण दैवी गुणांचं प्राबल्य असतं ना राजामध्ये. एवढे श्रेष्ठ दुर्वासा ऋषी माझ्या पाया पडत आहेत ते बघून तर तो अस्वस्थ होतो. आणि राजा प्रार्थना करतो श्री विष्णूंना की माझ्या भक्तीने तुम्ही प्रसन्न झाला असाल तर दुर्वासा मुनींना या सुदर्शन चक्राच्या भीतीपासून तुम्ही मुक्त करा. तर लगेच सुदर्शन चक्र शांत होतं आणि मग वैकुंठ लोकाकडे श्री विष्णूंकडे जाण्यास आता ते परततं. तर राजा दुर्वासा मुनींना प्रणाम करतो, त्यांना भोजन प्रसाद ग्रहण करण्यासाठी विनंती करतो. आता जी स्वीकारून राजाला प्रणाम करून मग दुर्वासा ऋषी तिथून निघून जातात. तशा प्रकारे श्री विष्णूंचा एका शुद्ध भक्ताची परीक्षा घेतली जाते आणि राजा श्री विष्णूंच्या राजा अमरीश श्री विष्णूंच्या चरणांची मनपूर्वक भक्ती करत असल्याने ही परीक्षा तो यशस्वीरित्या उत्तीर्ण पण करतो. राजाला आशीर्वादही प्राप्त होतात, त्याच्या वंशाला आशीर्वाद प्राप्त होतात. तसंच आता जो भक्त एकादशीचं व्रत करतो किंवा ही कथा वाचतो, श्री विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी सतत प्रयत्नशील असतो, तोही सर्व प्रकारच्या भीतीमधून संकटामधून मुक्त होतो असं सांगितलेलं आहे. शांती समृद्धी प्राप्त करतो. म्हणजे भगवंतांचे भक्त असतील तर त्यांच्या दैवी संरक्षणाखाली असतात ते, हे आपल्याला समजलं पाहिजे. जी भगवंतांची कृपा असते भक्तांवरती, जी भक्ती केल्यानेच प्राप्त होते. कृष्ण म्हणालेत ना, जो माझी भक्ती करतो त्याचा कधीही नाश होत नाही. 9व्या अध्यायातला श्लोक आहे बहुतेक हा, क्षिप्रम भवती धर्मात्मा शाश्वत शांती निगच्छती कौंतेय प्रतिजानीही नमे भक्त्या प्रणश्यती. म्हणजे माझा भक्त लवकरच सदाचारी धर्मात्मा होतो, शाश्वत शांती त्याला प्राप्त होते. आणि कौंतेया निर्भय हो आणि घोषणा कर की माझ्या भक्ताचा नाश होत नाही. तर हे आपल्याला विशेष गुण आपल्याला हा समजतो भक्तांचा. जो भक्त म्हणजे काय की जो दैवी प्रकृतीचं प्राबल्य आहे त्याच्यामध्ये, दैवी संपदा त्याच्यामध्ये. आणि तेच आपण या पूर्ण अध्यायामध्ये महत्व ऐकलं की जर का कृष्ण भावनेमध्ये आपल्याला प्रगती करायची असेल तर हे दैवी गुण आपल्याला सहाय्यक ठरतात. आणि जे आसुरी गुण आहेत ते मात्र आपल्याला आपल्यातून नष्ट केले पाहिजे. ती प्रवृत्ती आपल्यापासून समूळ काढून टाकली पाहिजे आणि ते काढून टाकण्यासाठी मार्ग एकच, कृष्णांना शरण जाणं. तर हरे कृष्ण. इथे आता मी थांबवते रेकॉर्डिंग, पण तो हँग झाल्यामुळे काही थांबत नाहीये. बघू होईल. बरं, कोणाला काही शंका आहेत का किंवा कोणाला काही सांगायचं आहे का? नाही, काही शंका नाही. हा, समजला ना अध्याय सगळ्यांना? समजायला तसा सोपा आहे, म्हणजे आचरण करण्यासाठी हा खूप महत्वाचा आहे. हो. चालेल, बरं. अजून कोणाला काही आहेत शंका? नाही तर मग मी मीटिंग एंड करते. हो. हा, ठीक आहे, चालेल. हरे तसा कृष्ण. वाचून समजण्यासारखा आहे अध्याय हा. हा, वाचून समजण्यासारखा आहे. त्यातल्या त्यात 16वा अध्याय खूप सोपा आहे. फक्त तेच सोपं आहे. म्हटलं ना, आचरण करायलाच कठीण आहे, बाकी आपल्याला आचरण समजायला करायला सोपं आहे. कठीण आहे, तेच हा कठीण आहे. हा. चालेल. मग वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. हरी बोल सर्वांना. हरे कृष्ण. एक हरे कृष्ण विचारायचं माताजी. होतं. हो, विचारा आपण ते विचारा. हे हरे कृष्ण. आपण भागवत म्हणजे भागवत वाचणार आहोत, ते कधीपासून सुरुवात करायची? आपण नवरात्रीत करायची का?